फायनान्शियल फ्रॉड्स आणि तेव्हा आपल्याला असे कॉल यायचे की ताबडतोब तुमचे OTP द्या किंवा त्याच्यानंतर मग लिंक पाठवली जायची. ती लिंक क्लिक केल्यावर वेगळे ॲप्स डाउनलोड होतात जे मिरर करतात तुमचा फोन आणि ते मग तुमचे बँकिंग अकाउंट सगळे वापरतात आणि पैसे सायफन करून त्यांच्याकडे जातात. 35 लाख 50 लाख असे लोकांचे पैसे गेलेले आहेत. तर अशा केसेस कशा काय, म्हणजे हे लोक काय हिप्नोटाईज होतात की काय? ट्रेनिंग इतकं त्यांना इंटेन्सिव्ह दिलं जातं की तुमको कुछ भी करके ये टार्गेट करना है. 1 कांजीवरम पे 2 कांजीवरम फ्री हे कुठलीही बाई घेईल. कसं म्हणजे हाऊ डू दे ऑपरेट? सो इट इज एव्हरीवेअर. कुठे इकडे पण आपल्या बाजूला कोणीही असू शकेल ऑपरेटिंग फ्रॉम एनिवेअर. तर कुठल्या लेवलपर्यंत तुम्हाला ट्रॉमेटाईज करू शकतात याचा आपल्याला अंदाजच येत नाही. तुम्ही हे दिलं नाही तर आम्ही तुमचे फोटो मॉर्फ करू, ते तुमच्या शाळेतल्या लोकांना पाठवू, तुमच्या सोसायटीमध्ये आम्ही सर्क्युलेट करू. मग हे सेक्सटॉर्शनमध्ये कन्वर्ट होतं. रिव्हेंज पॉर्न, सेक्सटॉर्शन आणि मॉर्फिंग ह्या तिन्ही कॅटेगरीजमध्ये सेक्शुअल ऑफेन्सेस इंटरनेटवर होतात. द यंगेस्ट केस ऑफ रिव्हेंज पॉर्न अँड सेक्सटॉर्शन वी हॅड इज ऑफ अ 12-year-old चाइल्ड. कोणती खबरदारी घ्यावी? 5 इम्पॉर्टंट रेड फ्लॅग्स आई वडिलांसाठी. 1. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याकडे आलेल्या आहेत सायबर क्राईमच्या तज्ज्ञ सोनाली पाटणकर आणि त्या एक फाउंडर आहेत रिस्पॉन्सिबल नेटिझन या NGOच्या. त्यांनी आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे क्राईम होतात, म्हणजे फायनान्शियल क्राईम्स, सोशल मीडिया क्राईम्स, ह्याच्याबद्दल खूप सारी माहिती सांगितली आणि त्याबद्दल कोणती खबरदारी घेतली पाहिजे, कोणते रेड फ्लॅग्स आहेत ते सुद्धा त्यांनी समजावून सांगितलं. तर इंटरनेट इज अ हॅपी अँड अ सेफ स्पेस, पण त्याची सुरक्षितता ती आपली जबाबदारी आहे. कशी आहे ते बघूया या एपिसोडमध्ये. नमस्कार सोनाली. नमस्कार. कशी आहेस तू? खूप छान. तुझं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि मी अतिशय उत्सुकतेने आजच्या या डिस्कशनला सुरुवात करत आहे. कारण मला माहिती आहे सायबर सिक्युरिटी हा एक खूप इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे. तर सर्वप्रथम मला सायबर सिक्युरिटीमध्ये सुद्धा फायनान्शियल फ्रॉडबद्दल मला ऐकायला आवडेल. कारण मला आठवते बऱ्याच वर्षापूर्वी लोन स्कीम्स किंवा भिशी, सोनं ह्याच्यामध्ये लोकांचे पैसे बुडायचे. एक 4-5 वर्षापूर्वी माझेच तुला सांगते, मला एक फोन आला. एक मुलगी बोलत होती आणि मागे टिपिकल बरेच लोक मोठ्या मोठ्याने बोलत आहेत, फार बिझी ऑफिस आहे असा आवाज होता. आणि तिने सांगितलं की तुमची इन्शुरन्स पॉलिसी आहे, त्याचा हा फोलिओ नंबर आहे आणि ही एक्सपायर होती आहे, तर तुम्ही लगेच पैसे कलेक्ट करा, मी तुम्हाला लगेच ट्रान्सफर करीन, अकाउंट नंबर द्या. तर मी 2-3दा लक्ष दिलं नाही. मग नंतर तिने एक दिवशी फोन करून माझ्यावरच आरडाओरडा सुरू केला. तेव्हा मी म्हटलं ही माझ्यावर का आरडाओरडा करते? आणि मग लक्षात आलं की तो पण एक स्कॅम होता. म्हणजे गेल्या 5-6 वर्षापासून मी ऐकते की म्युच्युअल फंड्स किंवा क्रेडिट कार्ड, जॉब स्कॅम्स असे होत होते. आता तर असं वाटतं की प्रत्येकजण, म्हणजे अगदी लहान मुलापासून ते अगदी म्हाताऱ्यांपर्यंत आपण इंटरनेट बँकिंग करतो. मोबाईल ॲपवर, ते बँकेच्या ॲपवरनं आपण सगळे पैशाचे व्यवहार करतो, देवाणघेवाण करतो, सगळे पासवर्ड्स एक्सपोज्ड असतात. त्यामुळे एवढं आर्थिक मला वाटतं गुन्हेगारी वाढली आहे, एवढे स्कॅम्स होत आहेत. तर सगळ्यात प्रथम तुझ्याकडे बँकिंग आणि फायनान्शियल फ्रॉडच्या कुठल्या कुठल्या केसेस येतात? कारण मला माहिती आहे तू खूप मोठ्या प्रमाणात केसेस हाताळतेस, तर ते सांग जरा आम्हाला. नक्की. सर्वात आधी सर्व काहीवर येण्याची संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे आणि ह्या प्लॅटफॉर्मवर हा विषय घेणं हे मला असं वाटतं खूप महत्त्वाचं आहे. कारण लोकांना ह्याची जाणीवच नाही आहे आणि ह्याचा इम्पॅक्ट काय असू शकतो हे कळण्यासाठी हा माध्यम लोकांपर्यंत पोहोचण्याचा तुम्ही जो यूज करता तो अत्यंत उत्कृष्ट आहे. सो कॉंग्रॅच्युलेशन्स अँड थँक्यू फॉर हॅव्हिंग मी ओव्हर इन दिस शो. फायनान्शियल फ्रॉड्स सुरुवात प्रॉबेबली 7-8 वर्षापूर्वी झाली आणि तेव्हा आपल्याला असे कॉल यायचे की ताबडतोब तुमचे OTP द्या, तुमचं आता लगेच अकाउंट बंद होणार आहे आणि मग तुमचे सगळे पैसे बुडणार आहेत. घाबरून लोक OTP द्यायचे आणि मग सगळे पैसे मिळण्याऐवजी ते निघून जायचे सगळे. किंवा त्याच्यानंतर मग लिंक पाठवली जायची की तुमची ही पॉलिसी आता मॅच्युअर होते, ही लिंकवर तुम्ही क्लिक करा आणि तुम्ही अपडेट करा पॉलिसी. ती लिंक क्लिक केल्यावर वेगळे ॲप्स डाउनलोड होतात जे मिरर करतात तुमचा फोन. म्हणजे टीम व्ह्यूवर असेल किंवा एनी डेस्क असेल, असे जे ॲप्स असतात ते तुमच्या फोनमध्ये डाउनलोड होतात आणि पूर्ण
कॉपी करतात, मिरर करतात फोनचा डेटा त्यांच्या सिस्टममध्ये आणि ते मग तुमचे बँकिंग अकाउंट सगळे वापरतात आणि पैसे सायफन करून त्यांच्याकडे जातात. तर असे अनेक क्राईम्स आधी आले होते. आता लेटेस्ट इन द रेकॉर्ड्स आहेत फेडेक्स स्कॅम्स. म्हणजे तुम्हाला फोन येतो आणि सांगितलं जातं की या आधार कार्डचा तुमचा नंबर आहे, तुम्ही हे पार्सल तैवान, भूतान, जो देश असेल तिकडे तुम्ही पाठवलं आहे आणि त्याच्यात आम्हाला काहीतरी ऑब्जेक्शनेबल सापडलं आहे. आणि ते ऑब्जेक्शनेबल म्हणजे काय असू शकेल? ड्रग्स, वेपन्स किंवा अजून काही भयानक. असं ऐकल्यानंतर लोक 5 मिनटं विचार करतात, आधार कार्ड माझं आहे, पत्ता माझा आहे, नाव माझं आहे, मी काही पाठवलं नाही आहे, मग हा आहे काय म्हणजे हे नक्की. पण दे आर सो गुड ॲट कन्व्हिन्सिंग की तुम्हाला पटवून देतात की हे तुमचंच पार्सल आहे. तर तुम्हाला एक CBIकडनं कॉल येईल आणि एक स्काईपवर तुम्हाला कॉलवर बोलवलं जातं आणि त्या स्काईप कॉलमध्ये पूर्ण पोलीस स्टेशनचा सेटअप मागे आणि लोक युनिफॉर्ममध्ये फिरत आहेत आणि अशा 2-2 तास कॉन्व्हर्सेशन्स लोकांबरोबर होतात, त्यांना पूर्ण साईक करून टाकतात आणि मग त्यांच्या पकडनं पैसे उकळतात. तर आपल्याला हा विश्वासच बसत नाही की हे माझं पार्सल नाहीच आहे. इतक्या लेवलपर्यंत ते तुम्हाला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतात आणि मग मागे लागतात. हा फेडेक्स फ्रॉड इज द लार्जेस्ट नाव. दुसरा एक आहे एक्स्टॉर्शन रिलेटेड. म्हणजे तुम्हाला एक अशी नोटीस येते ज्याच्यावर गव्हर्नमेंटचा एम्ब्लम असतो आणि तो एम्ब्लम आणि त्याच्याखाली लेटर असं असतं की तुम्ही चाइल्ड ग्राफी म्हणजे लैंगिक शोषण सामग्री ज्याला म्हणतात, असा कॉन्टेंट तुम्ही खूप व्ह्यू आणि सर्क्युलेट करता, विच इज द हायेस्ट पॉसिबल क्राईम इन द कंट्री वर्ल्ड ओव्हर, आणि म्हणून आम्ही तुम्हाला अरेस्ट करणार आहोत. ही नोटीस बघितल्यावर खाली सिग्नेचर्स ज्यावर नावं असतात ती करंट ऑफिसर्सची असतात, पण सही वेगळीच कोणाची तरी असते. आपण काय करतो, जरा हुशार लोक नाव शोधून बघतात की कोण आहे हा ऑफिसर, तर करंट ऑफिसरचंच नाव असतं. म्हणून अजून भीती वाटते की आपण हे केलं नाही तरी ही नोटीस आपल्याला कशी आली. आणि पनिशेबल ऑफेन्स असल्यामुळे तो 7 लाख दंड आणि 5-6 वर्षाची जेल. सो हे घाबरून परत लोक पैसे द्यायला तयार होतात. त्यांचे सगळं लॅपटॉप सगळे सीज करून घेतात ते रिमोट कंट्रोल ॲक्सेसने आणि मग पैसे उकळायचा प्रयत्न करतात. तर हे 2 तर आत्ता आमच्याकडे हेल्पलाईनवर जे आलेले कॉल्स त्यातले लेटेस्ट आहेत. हल्ली एक महिनाभरापूर्वी एक खूप फ्रँटिक फोन आला मैत्रिणीचा की मला एका माणसाने फोन केला आणि खूप ओरडून बोलायला लागला की तुम्ही आई आहात का या मुलाच्या. त्याच्या मुलाचं नाव घेतलं आणि तुम्हाला कळतं आहे का, तुम्ही फोन घेत नाही, किती महत्त्वाचा कॉल आहे हा. तर झालं आहे काय, तुमचा मुलगा जो 17 वर्षाचा आहे आणि हे करतोय शिकतोय ह्या नावाने तो रेप केसमध्ये पोलीस स्टेशनमध्ये आहे. अँड शी वॉज फ्रँटिक. म्हणजे आपल्या मुलाबद्दल असं काही ऐकायचं जीवच जाईल म्हणजे. आणि ती म्हणाली की हे कसं झालं, कधी झालं, काय, मला कोणीच कसं काही कळवलं नाही, तुम्ही पोलिसांकडनं बोलतोय, ब्ला ब्ला ऑल ऑफ दॅट. तिने फोन ठेवला आणि तिने मुलाला फोन करायला सुरुवात केली. अनफॉर्च्युनेटली मुलगा क्लासमध्ये होता, फोन घेता आला नाही. 2-3-4 तास झाले. त्यांनी मग जेव्हा ब्रेकमध्ये फोन घेतला तेव्हा आईचे 35 मिस कॉल आणि तो घाबरला की काय झालं. म्हणून त्यांनी मेसेज केला की माझी प्रॅक्टिकल चालू आहे आणि मला काही फोन घेता येत नाही, काही असेल तर टेक्स्ट कर. तेव्हा जरा तिचा जीव भांड्यात पडला की काही असं झालेलं नाही, इज ॲब्सोल्युटली ओके. पण ते 3-4 तास ती आमच्याबरोबर सतत फोनवर हेल्पलाईनवर होती टू काम हर डाऊन की असं काही नाही आहे, हा फ्रॉड आहे. वॉज अ टेरेबल चॅलेंज. तर कुठल्या लेवलपर्यंत तुम्हाला ट्रॉमेटाईज करू शकतात ह्याचा आपल्याला अंदाजच येत नाही. आणि जसे आता OTPचे फ्रॉड जुने झाले, लोकांना कळलं की आता OTP देऊ नये, लगेच 6 महिन्यांनी मोडस ऑपरंडी चेंज होते. म्हणजे नवीन काहीतरी इतकं भयानक त्याच्याहून निघतं की आपण बळी पडतोच त्याच्या. तर ही ग्रॅव्हिटी आम्ही गेल्या 7-8 महिन्यात बघतोय की ती जास्त वाढत चालली. आता ही केस जशी झाली तशी. तर पुढे काय होईल वी डोंट नो, पण आपल्याला सजग राहणं गरजेचं आहे. कुठलाही फोन आला की डेस्परेटली उचलून तो समोरचा जे काय बोलतो त्याच्यावर विश्वास न ठेवता कंपोज, काम डाऊन करून रिस्पॉन्ड करावं दॅन रिॲक्ट. पण बँकिंगमध्ये तर कसे काय फ्रॉड होऊ शकतात? कारण इंटरनेट बँकिंगमुळे का आपण मोबाईलवरनं सगळं करतो म्हणून होतात का? दोन्ही प्रकारे होतात. तर बँकिंग फ्रॉडमध्ये बरेचदा असं होतं की तुमच्या नकळत तुमचे पैसे वापरले जाऊ शकतात. म्हणजे तुमचं कार्ड घेऊन कुठल्याही दुसऱ्या कंट्रीमधनं किंवा अगदी भारतातले कोणी फ्रॉडस्टर हॅकर असले ते तुमचा कार्ड नंबर घेऊन ते हॅक करून तुमचे पैसे वापरले जातात. बरेचदा आपल्याला OTP येतो आणि आपण तो ॲक्सेस करून ट्रान्झॅक्शन करतो. जिथे जिथे OTP न घेता ट्रान्झॅक्शन होतात इथे बरेचदा लोकांचे पैसे परत मिळतात बिकॉज इट इज नॉट देअर फॉल्ट.
99% ऑफ द टाइम्स आपण काहीतरी लिंक डाउनलोड केलेली असते बँकिंग ट्रान्झॅक्शनमध्ये किंवा OTP आपण शेअर केलेला असतो, तेव्हा लायबिलिटी आपली होते. पण द बँक टेल्स यू की तुम्ही काहीही शेअर करू नका. किंवा बँकिंगमध्ये आत्ता 2-3 केसेस आमच्याकडे आले होते की आपण एखादा वेबसाईटवर नंबर शोधला आणि त्याला फोन केला तर ते त्यांचा नंबर नसतोच. आणि आता मध्ये शबाना आझमीजींबरोबर पण ही केस झाली. लिकर ते बाय करत होत्या आणि इट वेंट टू अ फ्रॉडस्टर, म्हणजे तो जो नंबर दिला होता त्या शॉपचा इट वॉज अ हॅक नंबर आणि त्यांचे 75,000 का काहीतरी त्याच्यात गेले. असे अनेक केसेस आमच्याकडे आले आहेत की आम्ही हेल्पलाईन नंबरवर कॉल केला, तो डायव्हर्ट केलेला नंबर असतो आणि त्याच्यातनं लोकांचे पैसे गेलेले असतात. तर कशावर आणि काय विश्वास ठेवावा हे खूप कठीण झालं आहे आजकाल काळात. पण मग आता आपण अशा गोष्टी ऐकतो ना की कोणीतरी तू म्हणते तसं लिंकवर क्लिक केली किंवा विश्वास ठेवला आणि अख्खच्या अख्खे पैसे, म्हणजे ज्या अकाउंटमधले पैसे कम्प्लिटली झिरो झाले, तर अशा येतात का केसेस? कारण आयुष्यभराची पुंजी असते ना ती. आमच्याकडे 2 केसेस अशा आल्या होत्या ज्याच्यात एक 80 वर्षांचे आजोबा होते आणि त्यांना सांगितलं गेलं की तुमची पॉलिसी मॅच्युअर होते आणि 2 कोटीची पॉलिसी आहे, तर तुम्ही इमिजिएटली काहीतरी करा. तर ते घाबरले आणि ते घाबरून त्यांनी जे सांगितलं तसं करत गेले. 3 वर्ष हा फ्रॉड चालू होता. त्या माणसाने 92 लाख त्यांच्याकडनं घेतले. रोज फोन करायचा आणि त्या काकांना असं वाटलं की माझी मुलं माझं एवढी काळजी घेत नाही, तेवढा हा मुलगा रोज माझी चौकशी करतो, ही लुक्स आफ्टर मी, म्हणजे काही त्रास होतोय का नाही. आणि आय ट्रस्ट हिम, मला कुठेही फ्रॉड झालेला वाटत नाही आहे याच्यामध्ये. 1.5-2 महिने लागले त्यांना समजवायला की तुम्हाला पैसे आले नाहीत, तुमचे गेलेत. मग सगळं, आणि त्यांची केस फाईल एवढी जाड होती कारण इतके त्यांचे ट्रान्झॅक्शन झाले होते त्याच्यामध्ये. आणि ट्रान्झॅक्शन कसे होतात, एका बँकेतनं इमिजिएटली ते चेंज करतात, म्हणजे कळू नये कुठून कुठे गेलेत किंवा ते विड्रॉ केले जातात, ट्रॅक करू नये, करता येऊ नये म्हणून. आणि ही वॉज नॉट एबल टू बिलीव्ह की अजूनही माझ्याबरोबर फ्रॉड झाला आहे. त्यांना वाटलं हे पैसे परत माझे दुप्पट होतील आणि तसंच माझ्याबरोबर मला परत अजून पॉलिसीचे पैसे मिळतील. सिनियर सिटिझन्सचे अनेक असे फ्रॉड्स आमच्याकडे येतात आणि खूप दयनीय सिच्युएशन असते कारण आपण पैसे परत देऊ शकत नाही. पण रिझिलियन्स तरी बिल्ड करावा, तो कसा, कुठल्या आधारावर? हार्ड अर्न्ड मनी. आता लेटेस्ट त्याच्यामध्ये रिटायर्ड लोक, म्हणजे साधारण एज बघतात फेसबुकवर किंवा आपली सगळी माहिती ऑनलाईन असते, साधारण एज बघून अंदाज येतो की सगळा रिटायरमेंट फंड आलेला असेल आणि मग वेगळ्या वेगळ्या प्रकारे स्कीम्स लॉन्च करतात आणि त्याच्यातनं पैसे 35 लाख 50 लाख असे लोकांचे पैसे गेलेले आहेत. आणि त्यानंतरचं जो गिल्ट, शेम आणि फिअर, कसं आपण घरच्यांना तोंड दाखवावं, माझ्याबरोबर हे झालं हे कसं लोकांना मी सांगू, किंवा ते ॲक्सेप्ट करणं पण खूप कठीण असतं. पैसे ते एवढे गेले ते गेलेच, पण त्यानंतरचा जो ट्रॉमा असतो तो फार भयानक असतो. आणि हल्ली असं असतं ना की बरेच ॲप्स आहेत बघ की तुम्ही त्या ॲपवर जा, तुम्हाला विदाऊट एनी डॉक्युमेंट्स, विदाऊट एनी इंटरेस्ट तुम्हाला आम्ही लोन देऊ. हो, तर ते पण खूप धोकादायक आहे, नाही का? हो, ॲब्सोल्युटली. इनफॅक्ट खूप पॅन्डेमिकमध्ये आम्ही दिवसातले 48 तास पण काम केलं असं तरी कमी पडलं असतं, कारण इतके फ्रॉड्स, सगळेच ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्स होत होते आणि फ्रॉडस्टर्स पण ऑनलाईन होते सगळ्या प्लॅटफॉर्मवर. तर 2 बायका होत्या आणि त्यांनी फक्त त्यांचे हजबंड आजारी असल्यामुळे थोडी पैशाची गरज होती म्हणून एका लोन ॲपवर एलिजिबिलिटी चेक करण्यासाठी आधार कार्ड आणि पॅन कार्ड अपलोड केलं. लोन ॲपमध्ये काय होतं, तुमची एलिजिबिलिटी इमिजिएटली मॅच होते, तुम्हाला न सांगता पैसे ऑटोमॅटिकली येतात अकाउंटमध्ये. 5,000-10,000 कमी अमाऊंट, 5-10 हजार वगैरे असते. पण मग ते जे आठवड्याभरानंतर ट्रॉमॅटायझिंग सुरू होतं की तुम्ही आत्ताच्या आत्ता पैसे परत करा. तिचा नवरा बिचारीचा गेला. 3 वर्ष तिने 9 लाख रुपये भरलेत. का? कारण आज तुम्ही हे दिलं नाही तर आम्ही तुमचे फोटो मॉर्फ करू, ते तुमच्या शाळेतल्या लोकांना पाठवू, तुमच्या सोसायटीमध्ये आम्ही सर्क्युलेट करू. मग हे एक्स्टॉर्शनमध्ये कन्वर्ट होतं. पण लोन ॲप्सचे फ्रॉड्स हल्ली प्रचंड वाढलेत. तुम्ही न विचारता तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतात आणि ते परत मिळवले जातात तिप्पट चौपट प्रपोर्शनमध्ये, आणि तरीही लोकांना अंदाज येत नाही की आपण ह्याच्यात फसलोय किंवा फसल्यानंतर बाहेर पडता येत नाही बरेचदा. पण मला एक कळत नाही सोनाली याच्यामध्ये, आत्ता मध्ये मी एक फ्रॉड ऐकला की, आणि अगदी चांगल्या घरातल्या शिकल्या सवरलेल्या बिझनेस करणाऱ्या होत्या आणि त्यांना सांगितलं की तुम्ही मला 5 कोटी द्या, CSR फ्रॉड, आणि आम्ही तुम्हाला 10 कोटी परत देऊ. तर मला, आणि त्यांनी ॲक्च्युली दिले, कुठून लोन काढून पैसे दिले. पण मला, आणि मग असं कळलं की ते ब्लॉकचेनमध्ये गेले. तर अशा केसेस कशा काय, म्हणजे हे लोक काय हिप्नोटाईज होतात की काय?
प्रकारच हिप्नोटिझमचा असतो, कारण ते ना ट्रेनिंग इतकं त्यांना इंटेन्सिव्ह दिलं जातं की तुमको कुछ भी करके ये टार्गेट करना है. म्हणजे फ्रॉडस्टर्सला 3 स्टेजेसमध्ये असतात ते. एक जे कॉल करतात आणि साईक करतात लोकांना, दुसरे पैसे काढतात म्हणजे बँकिंग ट्रान्झॅक्शन करतात, आणि तिसरा ग्रुप असतो तो कॅशमध्ये पैसे काढून म्हणजे यूज करतात ते पैसे, किंवा ते पैसे बँकेतनं काढून टाकतात. तर हा असा पूर्ण सेटअप त्यांचा असतो. पण म्हणजे मॅनेजमेंट कॉलेजचे ट्रेनिंग काय असतील अशा प्रकारचे हे फ्रॉडस्टर्सचं ट्रेनिंग असतं, कारण त्यांना सायबर सायकॉलॉजीबद्दल सांगितलं जातं, मेंटल वेलबिंग, इमोशनल रिझिलियन्स हे इतकं शिकवलं जातं की तुम्ही कोणीही असाल तरी तुम्ही पुढच्या 15 मिनिटात अनलेस यू आर अवेअर की काय होतं आहे आपल्याबरोबर, तुम्ही त्यांच्या जास्यात येता असं बरेचदा होतं. CSRमध्ये पण अशा बऱ्याच आम्ही ऐकलेल्या आहेत केसेस ज्याच्यात मुळात एवढी अमाऊंट आपण द्यायला तयारच कसे होतो. म्हणजे साधं उदाहरण मी देते. आपण रस्त्यावर चालताना स्पेशली विमेन, कोणी तुमच्याकडे वाईट नजरेने बघितलं तरी युअर इयर्स आर अप अँड युअर कॉशियस, आणि इथे तुम्ही कोणाला समोर स्क्रीनच्या मागे कोण आहे हे न बघता एवढं कमिट करता किंवा वाहवत त्याच्यामध्ये जाता. इट इज द सेम थिंग ना, द स्ट्रेंजर कॉन्टॅक्ट इज द सेम. मग तुम्हाला हा डिफरन्स कसा कळू नये, म्हणजे कुठेतरी ते हिप्नोटाईज होतातच आहे ना, किंवा असा एक सेन्सिटिव्ह पॉईंट ते टच करतात ज्याच्यामध्ये तुम्ही मग त्याच्यात वाहवत जाता. बरेचदा आम्हाला असं वाटतं की प्लॅटफॉर्म्समुळे किंवा ऑनलाईन डिव्हायसेसमुळे इंडिव्हिज्युअलिटी जी आपली आहे ती रिटेन झाली आहे. म्हणजे आता महिलांना स्पेशली. सो इन दी ऑर्डर, विमेन सगळ्यात पहिले वल्नरेबल, मग मुलं, आणि मग सिनियर सिटिझन्स. दॅट्स द रेकॉर्ड ऑल अक्रॉस द कंट्री. तर महिलांचा इंटरनेट वापर 33 ते 40% आहे भारतात. त्याच्यातलंही महिलांबरोबर सायबर गुन्हे होतात, कारण लिटरसी लेवल्स नाही, डिजिटल लिटरसी लेवल्स अजिबातच नाही, ट्रान्झॅक्शनची माहिती नाही, आणि ब्लाइंड फेथ अँड बिलीफ की आपल्याबरोबर जे होतं ते बरोबरच होतं, त्याच्यात काही चूक नसेलच. सो दॅट बिलीफमुळे ते बरेचदा त्यांच्या आहारी जातात आणि ते कमिट टू डुईंग सच थिंग्स. पण आता तू जे म्हणालीस त्यांची मॉडस ऑपरेंडी असते, म्हणजे हा एक ऑर्गनाइज्ड क्राईम आहे आणि खूप ठिकाणी हा होत असेल ना. मग तुम्ही असा एखादा क्रॅक केला आहे का की तुम्हाला ॲक्च्युली कळलं की असे हे या लेवलला हे चालतं, असं तू आखो देखा असं बघितलंयस का एखाद्या ऑफिसमध्ये? आम्ही एक ट्रस्ट आहोत आणि आम्ही इन्व्हेस्टिगेशनमध्ये अजिबात जात नाही, पण आम्ही लॉ एन्फोर्समेंट एजन्सीजला केसेस रेफर करतो, कारण तो आमचा स्कोप ऑफ वर्क इन्व्हेस्टिगेशनचा अजिबात नाही. इनफॅक्ट आम्ही सुरुवात केली कामाला 10 वर्षापूर्वी, तेव्हा आम्ही सायबर सिक्युरिटीबद्दल बोलत होतो, विच इज स्ट्रेंथनिंग सिस्टम्स. मग आम्ही काम करायला लागलो सायबर सेफ्टीवर, इक्विपिंग पीपल टू कोप विथ सिस्टम्स, कारण टेक्नॉलॉजी इज गेटिंग स्मार्टर, पीपल आर नॉट गेटिंग स्मार्टर. सायबर सेफ्टी वॉज ह्युमनायझिंग टेक्नॉलॉजी. आज 10 वर्षानंतर वी आर टॉकिंग अबाउट सायबर वेलबिंग, कारण आवर मेंटल वेलबिंग इज ॲट स्टेक. काहीही झालं तरी मानसिक धक्का जो आपल्याला बसतो सायबरमध्ये झालेल्या गुन्ह्यांमुळे, दॅट इज इम्पॅक्टिंग आवर होल लाईफ. म्हणून सायबर वेलनेस किंवा सायबर वेलबिंग या विषयावर आम्ही काम करतो. सो इन्व्हेस्टिगेशन इज नॉट आवर फोर्टे, पण ज्या केसेस आम्ही लॉ एन्फोर्समेंटकडनं ऐकलेल्या आहेत त्यांच्याकडनं असं आम्हाला कळतं की बरेचदा अशी लहान लहान मुलं असतात जी एंगेज करतात किंवा ज्यांना ट्रेन केले जातात, ते अगदी सिम कार्ड तोडून जंगलात फोन फेकून देतात किंवा कम्प्लिटली डिसअपिअर होतात. म्हणजे ट्रेस ठेवायचा नाही, ट्रेस ठेवायचा नाही. पण तरीही काही पोलिसांनी ट्रॅक केलेले आहेत, पण त्यांच्यावर बरेचदा हल्ले पण झालेले आहेत असंही मी ऐकलं आहे. सो इन पर्सन मला माहीत नाही, हे फक्त ऐकून आम्हाला गोष्टी माहिती आहेत, पण इट इज अ रॅकेट, म्हणजे इट इज डेफिनेटली बिगर देन स्कॅम्स. पण तू म्हणते ना की आता सिनियर सिटीजन किंवा बायकांवर पण म्हणजे फायनान्शियल फ्रॉड, ही जी आर्थिक गुन्हेगारी आहे ती मला असं वाटतं खूपच भयंकर आहे, नाही का? आणि असं वाटतं, म्हणतो ना आपण विनाशकाले विपरीत बुद्धी, तसं काहीतरी आपण गहाण टाकतो बुद्धी आणि आपण कसे काय सक्षम होतो हे मला पण अजून एक पडलेलं कोड आहे. तर अशा वेळेला म्हणजे एक तर बँकिंग किंवा आपण कुठलाही आर्थिक व्यवहार जेव्हा करतो तेव्हा आपण कोणती खबरदारी घ्यावी की मी हे केल्याशिवाय मी पुढचं पाऊल उचलणारच नाही, तो एक प्रश्न माझ्या पुढे पडतो की नक्कन ही इट हॅज रिच्ड ऑल ऑफ अस नाऊ, वी आर ऑल एक्सपोज्ड, नाही का? तर कशी करावी? किंवा उद्या जर मला कळलं की असं असं झालं, अरे माझे पैसे निघून गेले. कारण मला एक आठवते, मी एक जणांना भेटले होते, तर त्यांनी काय केलं, सिम्पल ते घरात एकटे होते म्हणून त्यांनी काहीतरी मील मागवलं कसलं तरी 700 का 750 रुपयाचं, आणि ॲक्च्युली असं झालं की 70,000 रुपये ऑलरेडी त्यांच्या ह्याच्यातनं गेले होते. पण हे म्हणजे तर म्हणजे अगदी आता आपण साधं खाणं मागवलं तरी पण ते कुठेही आपण खबरदारी घ्यायची.
आणि असं लक्षात आलं तर आपण काय ॲक्शन घ्यायची, कुठले रेड फ्लॅग्स आहेत त्याच्यात? नक्की. त्याचे 2-3 अजून केसेस माझ्याकडे आहेत. म्हणजे लोभ असतो. लोभ. एक कांजीवरम पे 2 कांजीवरम फ्री, हे कुठलीही बाई घेईल, कुठलीही. म्हणजे आणि सायबर क्राईम हॅज नो जॉग्राफिक, इकॉनॉमिक, कल्चरल, रिलिजियस बाउंड्रीज. सगळ्यांबरोबर कधीही कुठेही होऊ शकतो. तर तो जो एक टू गुड टू बी ट्रू फॅक्टर, की एका कांजीवरमवर 2 कांजीवरम फ्री मिळत आहेत, म्हणजे मला ती घ्यायलाच हवी. किंवा एक राजभोग थाली पे 1 राजभोग थाली फ्री. आता किती रुपयाची राजभोग थाली? 200 रुपयाची असेल, त्याच्यात अजून एक थाली फ्री. पण तो जो लोभ अनावर लोकांना होतो आणि दे फॉल फॉर इट. दुसरी गोष्ट काय होते, तुम्ही वेबसाईट कधीच चेक केली जात नाही. ती वेबसाईट किंवा ते URL जे आहे ते आपण चेक करतच नाही की खरंच ट्रस्टवर्दी आहे का. आता आपण काही ट्रस्टवर्दी प्लॅटफॉर्म्सवरनं ऑर्डर करतो, जसं ॲमेझॉन असेल किंवा स्विगी असेल, आय डोंट नो नेम ऑल, बट काही ट्रस्टेड साईट्स जे असतात त्याच्यावरनं आपण रेग्युलर करतो. पण आता आपण इंस्टाग्रामवर इतके शॉपिंगचे पोर्टल्स बघतो आणि नंतर आपल्याला वाटतं की नाही, हे तर आता येणारच आमच्या घरी, कारण हे सोपं आहे आणि सो इझी टू शॉप आणि कॅश ऑन डिलिव्हरी आहे. तर ह्याच्यामध्ये एवढे फ्रॉड्स होत आहेत. आणि ह्या 2-2, 3-3 दिवसाच्या वेबसाईट्स असतात. 4-5 जणांकडनं पैसे मिळवले की ते गुल गायब. यू कॅन नेव्हर ट्रेस देम बॅक. अशाच 2-3 केसेसमध्ये आमच्या ओळखीच्यांनी त्यांच्या कंपनीच्या 300 एम्प्लॉईजसाठी इंस्टाग्रामवरून टी-शर्ट्स मागवले. सगळं ब्रँड बीन नाव टाकून जे ते हवं ते. आठवड्याभराने त्याचे 3 मोठे बॉक्सेस ऑफिसला आले. तर त्यांना वाटलं, आणि HR हेड यांना वाटलं आलं आहे सामान, प्रोग्रामच्या 1 दिवस आधी आपण सगळं चेक करून बघूया. तर प्रोग्रामच्या आदल्या दिवशी पेमेंट वगैरे आधीच झालेलं. चेक करून बघितले बॉक्सेस, तर ते 300 शर्ट्सची फक्त पुढची बाजू होती, मागे काहीच नव्हतं त्याच्या. म्हणजे दे वर जस्ट द फ्रंट ऑफ द टी-शर्ट. आणि मग फ्रँटिक, पैसे तर गेले, ते प्रोग्रामला जे टी-शर्ट घालायचे तेही घालता आले नाही. तर असे पण अनेक सिच्युएशन्स आहेत ज्याच्यामध्ये कॅमेराची लेन्स 15,000 कोण देईल, पण ती आहे अवेलेबल. लेन्स मागवली, आला काय, साबू आणि रुमाल. म्हणजे यू नेव्हर नो व्हॉट यू ऑर्डर अँड व्हॉट यू गेट. अशा खूप केसेस फ्रॉडच्या आहेत. आणि मग आम्हाला कॉल येतात की परत करायला गेलं तर ती वेबसाईटच सापडत नाही. ते फ्रॉड वेबसाईट आहेत. किंवा तुम्ही नंबर जो केलेला असतो ब्लॉक करून टाकतात लगेचच. त्यांना त्या दिवसाचं टार्गेट पूर्ण करून झालेलं असतो, बंद. तर अशा बरेच केसेस आहेत. म्हणून आम्ही एका अजून आमच्या मित्राबरोबर स्कॅमचेक नावाचा एक प्लॅटफॉर्म सुरू केला, ज्याच्यामध्ये तो एक चॅटबॉट आहे. म्हणजे एक व्हॉट्सॲप नंबर आहे 9152019152. ह्या व्हॉट्सॲप नंबरवर शॉपिंग करायच्या आधी तुम्ही तो URL कॉपी पेस्ट करून टाकायचा. तर व्हॉट्सॲपचा चॅटबॉट त्या नंबरवरनं तुम्हाला URL बघून 5 स्कोर येतो त्या वेबसाईटचा, की सेफ आहे का अनसेफ आहे, रेटिंग काय आहे 1 to 5. 5 स्टार असेल तर सेफ. आणि हे त्याच्यामागे 60 इंडिकेटर्सवर ते चेक करतात ग्लोबली, की काय साईटची रेटिंग आहे, रिटर्न पॉलिसी काय आहे, प्रोडक्ट क्वालिटी काय आहे, क्रिडेन्शियल्स बरोबर आहेत का नाही. अशा त्या स्कॅमचेकमुळे आम्ही महिन्याभरात साधारण 4 कोटी रुपये वाचवले लोकांचे. कारण प्रिव्हेंटिव्हवर आता सध्या काहीच नाही आहे. पण अशा काही गोष्टी आम्ही केल्या ज्याच्यामुळे लोकांना हा विश्वास बसू शकेल की शॉपिंग करण्याआधी व्हेरीफाय करणं गरजेचं आहे. तर हा एक डेफिनेटली आम्ही उपक्रम राबवला. त्याचबरोबर आम्ही म्हणतो की डोंट जम्प टू कन्क्लूड, लगेचच नका शॉपिंगवर जाऊ. आणि आता शॉपिंगचं म्हणजे दिवसाला घरी 10 पार्सल आले नाहीत तर काहीतरी गडबड. या लेवलचं शॉपिंग ॲडिक्शन लोकांमध्ये झालं आहे. कारण सगळं काही अगदी घराखाली मिळत असेल तरी ते शॉपिंगनी ऑनलाईनच घरी आलं पाहिजे. तर अशा साईट्स कुठल्या आहेत, ते सिक्युअर्ड साईट्स आहेत का नाही, रिटर्न पॉलिसी त्याची काय आहे, रिव्ह्यूज काय आहेत. आपण कधीच रिव्ह्यूज वाचत नाही लोकांचे. इतके घाणेरडे रिव्ह्यूज लिहिलेले असतात लोकांनी की हे खराब आहे प्रोडक्ट किंवा शॉपच नाही आहे. हे थोडासा रिव्ह्यू चेक, आपण जे म्हणतो ना बॅक चेक, आपण केळी किंवा कांदे घेताना असे करून बघून घेतो. एवढी मोठी गोष्ट आपण जी बघितली नाही आयुष्यात ती आपण विश्वासाने घेतो. तर समवेअर दॅट सेन्स ऑफ प्रेझन्स ऑफ माइंड आणि ते थोडं असलं पाहिजे. म्हणजे यू शुड हॅव दॅट क्लिक समवेअर. प्लस तुम्ही शॉपिंग केल्यानंतर आम्ही असं म्हणतो की खूप वॉलेट्स असतात, म्हणजे पेटीएम पण जीपे पण. तर आम्ही म्हणतो एक कुठलं तरी ट्रस्टेड वॉलेट तुम्ही ठेवा, कारण तुम्ही तेवढाच डेटा तुमचा एक्सपोज करता. तुम्ही जर एक ट्रस्टेड वॉलेट ठेवलं तर यू कॅन यूज दॅट सेम वॉलेट. प्लस
कनेक्ट दॅट वॉलेट टू अशा बँक अकाउंटला ज्याच्यात कमीत कमी पैसे असतील. मोठी चूक काय होते की लोक सॅलरीड अकाउंटला वॉलेट्स अटॅच करतात, त्यामुळे त्या वॉलेटमधनं जो क्राईम होतो त्याच्यातनं खूप पैसे जातात, कारण ते सॅलरी अकाउंटशी कनेक्टेड असतं. तर एक अकाउंट असा ठेवा ज्याच्यात 10,000 असतील, फक्त शॉपिंगच्या पर्पजसाठी, म्हणजे गेले तर गेले 10,000 जातील, त्याच्यावर काही जाणार नाही. तर या खूप सिम्पल बेसिक ट्रिक्स आहेत. फोन आले, व्हेरीफाय करा, अननोन नंबर शक्यतोवर घेऊ नका. घेतलेच तर तुम्ही रिॲक्ट करायच्या आधी विचार करा की हे होतंय हे खरं असू शकेल का. फोन कट करा. आणि बरेचदा आम्ही काय लोकांना सांगतो की आप मेरे लॉयर से बात करो, असं म्हटल्यावर पुढे फोन बरेचदा येत नाही. आणि तरीही त्रास द्यायला लागला तर फोन ब्लॉक आणि रिपोर्ट करावा. लोक ब्लॉक करतात नंबर, रिपोर्ट करत नाही. तर ह्याचा डिफरन्स काय आहे की ब्लॉक म्हणजे तो तुम्हाला कॉन्टॅक्ट करणार नाही, रिपोर्ट म्हणजे तो सिस्टममध्ये रिपोर्ट होतो, आणि तो रिपोर्ट करणं गरजेचं आहे, सो दॅट बाकीच्यांना जेव्हा येईल तो स्पॅममध्ये नंबर येईल. तर या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे जरा खबरदारीने केल्या पाहिजेत, आणि घरच्या सिनियर सिटीजनला टेक्नॉलॉजी थोडीशी शिकवता आली पाहिजे. आणि भीती वाटून उपयोग नाही, आपल्याला याच जगात जगायचं आहे, टेक्नॉलॉजी काही बंद होणार नाही आहे. लर्न टू लिव्ह अँड अडॅप्ट. पण आता फायनान्शियल फ्रॉड झाला तर सगळ्यात जास्त असा तू कुठला फ्रॉड बघितला आहेस की फारच कोटीमध्ये गेलाय किंवा ॲट अ ऑर्गनायझेशन लेवलला झालाय, असे बघितलंय का? आता डेटा ब्रीच ते खूप होत आहेत. एम्प्लॉईजचा डेटा ब्रीच होतो आणि मग एक्स्टॉर्ट केले जातात पैसे. किंवा तुम्ही जर एम्सचा सगळा मेडिकल डेटा सगळा एक्स्टॉर्ट झाला होता, ते नेट पूर्ण डेटा त्यांचा गेलेला, तो एक कंपनीचा गेला होता डेटा. तर मॅलवेअरमुळे असे बरेच फायनान्शियल फ्रॉड्स होत आहेत ज्याच्यात मॅक्सिमम एम्प्लॉई डेटाबेस किंवा हेल्थ सर्व्हिसेसचा डेटाबेस हा कॉम्प्रोमाइज केला जातो, आणि असे फ्रॉड पण होत आहेत. पण ती लेवल जरा वेगळी आहे, म्हणजे हे 1 to 1 इंडिव्हिज्युअल लेवलवर नाही, ऑर्गनायझेशनल लेवलवर होतात. म्हणूनच सायबर सिक्युरिटीचा महत्त्व खूप आता लोकांना जाणवायला लागले. आणि डेटा इज करन्सी. मग डेटा प्रायव्हसी, डेटा सिक्रेसी फार महत्त्वाची आहे, नाही का? पण आता इंडिव्हिज्युअल लेवलला की आपल्याला जर कळलं की असं असं झालं, पैसे गेले, तर मग आपण रिपोर्टिंग कोणाला करायचं? तर आता समजा एखादा फायनान्शियल फ्रॉड झाला तुमच्याबरोबर, तर सगळ्यात आधी बँकेचा एक हेल्पलाईन नंबर असतो, जो आपल्याकडे जो असतो तो नंबर आपल्याला SMS येतो बघा की हे ट्रान्झॅक्शन झालं आहे, इफ यू हॅव नॉट डन इट फोन करा. तिकडे फोन करायचा आणि सांगायचं की अशी अशी ट्रान्झॅक्शन झाली आहे, मी केलेली नाही आहे. तर ऑटोमॅटिकली अकाउंट ब्लॉक होतो, म्हणजे पुढचे पैसे जायचे बंद होतात. दुसरं, तुम्ही बँक कार्ड असेल किंवा तुमचं डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, ते ब्लॉक करणं गरजेचं आहे. फिजिकली तुम्ही बँकेत जाऊन कंप्लेंट देऊ शकता. लोकल पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ती कंप्लेंट, बँकेचा फॉर्म घेऊन कंप्लेंट रजिस्टर लोकल पोलीस स्टेशनमध्ये करू शकता. आणि त्याच्याचबरोबर 1930 हा नंबर मला असं वाटतं लोकांनी इकडे टॅटू काढून ठेवला पाहिजे कारण बाकी काही नाही तरी हा नंबर लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कुठलाही फायनान्शियल फ्रॉड झाला तर 1930 ही गव्हर्नमेंट हेल्पलाईन आहे, ज्याच्यावर तुम्ही जर रिपोर्ट केलं तर बरेच ट्रान्झॅक्शन्स थांबतात. मिळत नाहीत पैसे बरेचदा, कारण दी अमाऊंट अँड द नंबर ऑफ केसेस इज एक्स्ट्रीमली हाय. पण निदान तुम्हाला ते रिपोर्ट करण्याची प्रोव्हिजन तरी दिली गेली आहे. तसंच www.cybercrime.gov.in ही सेंट्रल गव्हर्नमेंटची हेल्पलाईन आहे, त्याच्यावर तुम्ही जाऊन रिपोर्ट करू शकता. 3 महत्त्वाच्या गोष्टी. कंपोज स्वतःला करणं गरजेचं आहे. पैसे गेलेत, ते परत येणार नाही आहेत, माहीत नाही, पण मोस्टली येत तरी नाहीच बरेचदा येत. पण त्यानंतरचे तुमचे फर्स्ट 3 ॲक्शन्स काय, तर जस्ट काम युअर सेल्फ डाऊन. जरा शांतपणे विचार करा की ह्याच्या पुढे काय होऊ शकेल. दुसरं, ब्रीद जरा, कारण आम्ही बरेचदा म्हणतो की इतके अँक्शियस होतात लोक, निघतात चपला घालून पोलीस स्टेशनमध्ये जायला, तिथे होणार काही नाही आहे, तुमच्याकडे कंप्लेंट काही नाही, तुमच्याकडे तुम्ही रिपोर्ट केलं नाही आहे कुठेच. तर आधी तुम्ही कोणाशी तरी बोला घरी. घरच्यांबरोबर काहीच सांगत नाही की असं झालं आहे, कारण लाज वाटते, भीती वाटते, पैसे आपले गेलेत, माझ्यामुळे पैसे गेलेत, हे माझ्याचबरोबर कसं झालं. तर सगळे इमोशन्सचा एकदम आउटबर्स्ट झालेला असतो. कोणाशी तरी बोलणं गरजेचं आहे. कोणी नसेल तर आमचा हेल्पलाईन आहेच आहे, तुम्ही आमच्या हेल्पलाईनवर फोन करून बोलू शकता, काउन्सिलिंग सपोर्ट, मी तो नंबर देईनच नंतर.
पण मग काय स्टेप्स, म्हणजे तुम्ही विचार करायला लागलात की मग तुम्हाला कळेल काय करायचं आहे. वेन युअर इन दॅट हायटन्ड स्टेट ऑफ माइंड तुम्हाला सुचतच नाही काय करायचं आहे आणि म्हणून तुमचे अजून पॅनिक अटॅक येतात. वी हॅड पीपल हू लॉस्ट देअर लाईव्स हार्ट अटॅक येऊ नये बिकॉज द फ्रॉड हॅज बीन सो ट्रॉमॅटिक की म्हणजे लिटरली हॉस्पिटलाइज होऊन मग वी हॅड टू लूज दॅट पर्सन. त्यामुळे खूप ग्रेव असतात सिच्युएशन्स. पण थोडंसं स्वतःला कंपोज करून जरा मदत मागितली तर यू विल सेटल डाऊन आणि मग तुम्हाला काय डिसिजन घ्यायचं आहे, ॲक्शन घ्यायची तुम्ही घेऊ शकता. हे खूपच भयंकर आहे नाही का? आम्ही डिफिकल्ट म्हणजे कारण पैसे मिळणार नाही आहेत हे माहिती आहे आम्हाला, पण कसं काम डाऊन लोकांना करायचं. आणि ही एक अशी सिस्टीम आहे की आपल्याला वाटतं नाही जोपर्यंत मला काही झालं नाही तोपर्यंत मी कशाला खबरदारी. एक्झॅक्टली. पण आय थिंक इट हॅज रीच्ड ऑल ऑफ अस ना, आपल्यापर्यंत पोचलेलं आहे. इट इज जस्ट अ मॅटर ऑफ टाईम कोण कधी ड्यूप होईल. आणि मला असं वाटतं प्रत्येकाचं कधी ना कधीतरी आपण झालं असणार. म्हणजे मला आठवतं एक 3-4 वर्षापूर्वी मे बी मोर, तेव्हा एवढं फेसबुक शॉपिंग जास्त नव्हतं, तर मी काहीतरी एक ड्रेस वगैरे मागवला दिल्लीहून. तर ती पाठवते तिने केलं आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं मी तुझ्यावर ॲक्शन घेईन वगैरे. मग तिने सुरू केलं की मला कॅन्सर झाला आहे, तुला माहिती आहे का, तुला कळत कसं नाही वगैरे वगैरे. म्हटलं हे काहीतरी वेगळंच आहे, हे आपल्याला काहीतरी आता याच्याबद्दल वेगळी ॲक्शन घ्यायला हवी. पण मी सोडून दिलं कारण ते काय 1,500-2,000 हजारची गोष्ट होती. तर मला असं वाटतं शॉपिंग हे एक झालं, पण हे आता तू जे म्हणाली इंस्टाग्राम, तो सोशल मीडिया म्हणजे व्हॉट्सॲप आहे किंवा फेसबुक, इंस्टाग्राम आणि दुसरं काय काय आहे, तर ह्याच्यामधनं कुठले फ्रॉड्स होतात, कुठल्या केसेस तुझ्याकडे येतात? त्याच्यामध्ये तर खूप व्हेरायटी आहे, लाईक फायनान्शियल फ्रॉड्स, पण हॅकिंग ऑफ अकाउंट्स. सोशल मीडियाचे अकाउंट हॅक होतात कारण पैसे घेतले जातात की तुमचं अकाउंट आम्ही परत देऊ, तुम्ही एवढे एवढे पैसे आम्हाला परत द्या. ह्या 6 महिन्यात आमच्याकडे साधारण 20-25 केसेस आल्या ज्याच्यात इन्फ्लुएन्सर्सचे अकाउंट हॅक झालेत. एवढी मेहनत करून आपण फॅन फॉलोईंग जमा करतो, कॉन्टेंट बनवतो आणि जेव्हा हॅक होतो अकाउंट, म्हणजे डिप्रेशनमध्ये गेलेले काही इन्फ्लुएन्सर्स होते आमच्याकडे ज्यांचं अकाउंट रिट्रीव्ह नाही करता आलं. पण फॉर्च्युनेटली हॅकर्स करू शकतात रिट्रीव्ह. हो, कसे रिट्रीव्ह म्हणजे ते हॅक करतात, त्यामुळे ते त्यांच्याकडे जातं सगळं आणि मग पैसे घेतात आणि ते पैसे कधी बंदच होत नाही ना, ती डिमांड कधी कमीच होत नाही आणि मग ते अकाउंट परत मिळतच नाही. तर इमॅजिन एवढा 4 वर्ष बिल्ड केलेला अकाउंट देऊन टाकायचा त्यांना आणि काहीच परत मिळणार नाही, परत स्क्रॅचपासून सुरुवात. खूप ट्रॉमॅटिक एक्सपिरियन्सेस आहेत. फॉर्च्युनेटली 4 वर्षापासून आम्ही मेटाबरोबर काम करतो, म्हणजे फॅमिली ऑफ ॲप्स ऑफ फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, आणि आम्ही डिरेक्टली त्यांना रिपोर्ट करतो. अकाउंट हॅक झालेला असला किंवा कॉम्प्रोमाइज झालेला असला, फेक अकाउंट असतील किंवा बाकी सेक्शुअल इमेजेस असेल, तर त्याचा टेकडाऊन बऱ्यापैकी लवकर आम्हाला रिस्पॉन्स मिळतो, जो पोलिसांकडनं बरेचदा डिलेड असतो कारण त्यांच्याकडे केसेस पण बऱ्याच जास्त असतात. तर हा एक मार्ग आम्हाला मिळाला आहे. आम्ही मेटाचे पार्टनर्स असल्यामुळे आम्हाला तो ॲज अ नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन वी कॅन यूज दॅट. पण हॅकिंग ऑफ अकाउंट्स आहेत, फेक अकाउंट्स किंवा फेक प्रोफाईल किंवा त्याला इम्पर्सनेशन असं म्हणतात. म्हणजे इवन इफ तुम्ही तुमचं नाव टाकून बघितलं तरी तुम्हाला दिसतील तुमच्या नावाचे काही, मे बी यू, मे बी समबडी एल्स. तर आधी तर आपल्या नावाचे किती अकाउंट आपण न उघडलेले आहे ते लोकांनी सर्च करणं गरजेचं आहे. तर माझ्या नावाने जर मी टाईप केलं तर माझ्या नावाचे अनेक लोक असतील, पण त्यातला मग माझा अकाउंट कुठला, जर तो मी आधी काढलेला आणि माझा पासवर्ड मी विसरले तर दीज आर कॉल्ड फ्लोटिंग अकाउंट्स. आणि हे असे अकाउंट्स वेन यू आर नॉट युझिंग, क्रिमिनल्स यूज करतात, पण लायबिलिटी तुमची असते कारण इट इज अ फ्लोटिंग अकाउंट, म्हणजे कोणी रिस्पॉन्सिबिलिटीज घेत नाही त्याची. पण ते कशा प्रकारे यूज करतात? दुसऱ्याचा अकाउंट हॅक करायला किंवा काही फ्रॉड्युलंट ॲक्टिव्हिटी करायला तो अकाउंट ॲक्सेस करून यूज करतात. बिल तुमच्या नावाने फाडलं जाईल कारण अकाउंट तुमचा आहे तो. सो फेक अकाउंट आयडेंटिफाय करून ते रिपोर्ट करून डिलीट तरी करता येतं किंवा ते ब्लॉक करता येतं, किंवा तुम्ही न काढलेला अकाउंट असेल तर तो तुम्हाला रिपोर्ट करता येतो. साधारण 40-50 लोकांनी जर अकाउंट रिपोर्ट केला 24 तासात तो अकाउंट पूर्णपणे निघून जातो इंस्टाग्रामवरनं. तेवढी रिलायबिलिटी डेफिनेटली आता बिल्ड झालेली आहे. तर फेक अकाउंट हा एक मोठा क्राईम आम्हाला वाटतो. सेक्शुअल ऑफेन्सेसचा जो प्रकार आहे सोशल मीडियावर तो भयानक आहे. म्हणजे मुलांनाही सोडत नाही, महिलांना, पुरुषांना तर नाहीच नाही. एक मिथ आहे की हा फक्त महिलांबरोबर होतो,
आय वॉन्ट टू बर्स्ट दॅट. मला असं वाटतं पुरुषांनी जास्त काळजी घेतली पाहिजे, कारण विमेन आर गेटिंग स्मार्टर विथ टेक्नॉलॉजी. त्यामुळे पुरुषांबरोबर खूप जास्त हे आता क्राईम होत आहेत. प्रेमात पडतात. तर मी नेहमी हे वाक्य म्हणते की इंटरनेट पे प्यार 3 मिनिट में हो जाता है. कारण एव्हरीबडी इज लुकिंग हॉट अँड सेक्सी, अँड यू कॅनॉट चूज whom to get connected with. The multiple choices, multiple connection. Digital infidelity is at its peak today. म्हणजे प्रत्येकाचे निदान 4-5 गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड तर असतातच. ओनली डिजिटल. इट प्रॉबेबली कॅन कन्वर्ट फिजिकल ऑल्सो. पण भेटलेले पण नसतात एकमेकांना. छे म्हणजे कोणी कुठलाही असू शकतो, नायजेरियन, बांगलादेश, एनिवेअर अराउंड द वर्ल्ड, पण प्रेमात. आणि द इक्वेशन इज 3-4 दिवसात सेक्स चॅट. कारण वेळ नसतो ना आपल्याला, एवढा कोण वेळ वाट बघेल. सेक्स चॅटमध्ये न्यूड्स, लाईव्ह स्ट्रीम्स आणि इंटिमेट कॉन्टेंट हा हायेस्ट अमाऊंटवर शेअर केला जातो. हायेस्ट म्हणजे बिलियन्स इन अ डे अक्रॉस द कंट्री. रिअली? एज ग्रुप? इट्स अ पेड थिंग. नो इट्स फ्री. म्हणजे तुम्ही आता समजा समबडी बिफ्रेंड्स यू, म्हणजे अ टिपिकल कॉन्व्हर्सेशन विथ DM ऑन Instagram. हाय बे, want to trade with pictures. Oh. These are nudes. They are not normal pictures. Common. पण व्हॉट्सॲपवर पण होतं हे? व्हॉट्सॲपवर पण होतं. पण इंस्टाग्राम मोर बिकॉज यू कॅन सी प्रोफाईल्स. पब्लिक असतात बऱ्याच जणांचे प्रोफाईल्स, प्रायव्हेट सेटिंग नसतात बरेच जणांचे. तर वॉन्ट टू ट्रेड विथ पिक्चर्स किंवा मग हाय बे सेंड मी न्यूड्स आणि पाठवतातही. म्हणजे देर इज नो होल्डिंग बॅक, कारण इट इज व्हेरी कूल. कन्सिडर्ड. मला सांग, ते लोक असे साधारण बघतात की हा माणूस रिस्पॉन्ड करू शकेल, माणूस किंवा बाई, आणि मग ते तुम्हाला अशी रिक्वेस्ट करतात की तू पाठव आम्हाला, की ते स्वतःचे पाठव किंवा वॉट एव्हर, म्हणजे स्टॉक. सो युजली मल्टिपल लोकांना असे DM पाठवले जातात. विच क्लिक्स. तुम्हाला समजा मी पाठवला आहे हाय बे, वॉन्ट टू ट्रेड विथ पिक्चर्स. यू पिक दॅट अप मेसेज, येस, व्हॉट डू यू वॉन्ट. सो द बेसिक कॉन्व्हर्सेशन इज दॅट. आणि मग ट्रेडिंग, मग पैसे, मग ते पिक्चर्स ट्रेड केले जातात, पैसे घेतले जातात. तर हा एक भाग झाला. दुसरा मग रिलेशनशिपमध्ये त्यांना फसवतात. म्हणजे रिव्हेंज, एक्सटॉर्शन आणि मॉर्फिंग ह्या तिन्ही कॅटेगरीजमध्ये सेक्शुअल ऑफेन्सेस इंटरनेटवर होतात. तर मॉर्फिंगमध्ये क्लिअर कट तुमचा फोटो न्यूड इमेजच्या खाली पेस्ट केला जातो. सो द फेस इज युअर्स, द बॉडी इज समबडी एल्सेस, इंटिमेट कॉन्टेंट. आणि तुम्हाला धमकावण्यासाठी किंवा तुमच्याकडनं काही फेवर्स घेण्यासाठी हे केलं जातं. वेदर इन अ रिलेशनशिप ऑर नॉट इज इमटेरियल. आता फायनान्शियल फ्रॉडमध्ये ह्याचा वापर करायला सुरुवात केली की तुम्ही पैसे दिले नाहीत तर तुमचा व्हॉट्सॲप DP डाउनलोड करतात, त्याला मॉर्फ करतात, ते तुमच्या कम्युनिटीला पाठवण्याची धमकी देतात. आता तुमच्या फॅमिली ग्रुपवर जर असा न्यूड फोटो गेला तर ऑब्व्हियसली यू विल बी इन अ स्टेट ऑफ शॉक अँड विलिंग टू पे. तर अशा बऱ्याचशा एक्सटॉर्शनच्या केसेस पण येतात. किंवा तुम्हाला व्हिडिओ कॉल येतो व्हॉट्सॲपवरनं किंवा फेसबुकवरनं, मेसेंजरवरनं व्हिडिओ कॉल येतो आणि त्याच्यात 2 बॉक्सेस असतात. एका बॉक्समध्ये तुम्हाला स्वतःला दिसता तुम्ही आणि दुसऱ्या बॉक्समध्ये यू विल सी समबडी स्ट्रिपिंग लाईव्ह. आणि हा रेकॉर्ड, दिस इज द हायेस्ट रेशिओ एक्सटॉर्शनचे. तर तो रेकॉर्ड केलेला कॉल असतो. 10 सेकंड तरी लागतात ना आपल्याला कळायला की काय होतंय. तोपर्यंत तो कॉल रेकॉर्ड झालेला असतो. आणि मग इमिजिएटली फोन ठेवल्यावर तुम्हाला धमकी यायला लागते की हा व्हिडिओ आम्ही तुमच्या घरच्यांना, तुमच्या फेसबुक मेसेंजरवर सगळ्यांना पाठवू, म्हणजे तुम्हाला पैसे द्या, नाही तर हा लगेच व्हायरल होईल. आणि 40 लाखापर्यंत लोकांनी पैसे दिलेले आहेत जस्ट टू अवॉइड दॅट एम्बॅरेसमेंट. तर 3 गोष्टी आम्ही लोकांना सांगतो. पहिली, कुठल्याही अननोन व्हिडिओ कॉल आपण घेऊच नाही. नॉट रिक्वायर्ड, म्हणजे नॉट एट ऑल. त्यातूनही विसरून तुम्ही घेतला तर असा न घेता असा घ्या, म्हणजे तुमचा चेहरा दिसणार नाही. सो द सीलिंग ऑर वॉट एव्हर इज अबाव यू असतील, तुमचा चेहरा त्याच्यात कॅप्चर होणार नाही. किंवा तुम्ही घेताना वेबकॅमवर तुमच्या किंवा कॅमेऱ्यावर बोट ठेवून तो ब्लॉक करा. तिसरा तरी घेतलाच तुम्ही तो कॉल तर तो ब्लॉक करा, नंबर रिपोर्ट करा आणि शांतपणे तुमच्या फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲपवर असा मेसेज डिस्क्लेमर टाका, माझ्याबरोबर असा क्राईम झालेला आहे, हा तुमच्यापर्यंत पण पोचेल, माझ्या नावाची काही लिंक तुम्हाला आली तर तुम्ही क्लिक करू नका. 99% ऑफ द टाइम्स लोक वाचली आहेत, कारण असा धाडस करून लोकांनी हे डिस्क्लेमर्स टाकलेत. कारण घाबरून काय करतात, वी हॅव पीपल घरातनं बाहेर निघायचे घाबरले,
ॲडमिट करायला लागलं सायकॅट्रिक ट्रीटमेंटसाठी, कारण इतकी भीती बसली की आता हे व्हायरल होणार आणि सगळ्यांना कळणार मी काय करतो ते. वेन आय एम नॉट डुईंग एनिथिंग, ही माझी चूकच नाही आहे, आय हॅव जस्ट डन इट बाय मिस्टेक. आणि अशा बरेचशा एक्स्टॉर्शनच्या केसेस मग फाईल केल्या जातात. तर हे डिस्क्लेमर टाका. आणि अशाच सिच्युएशनमध्ये रिव्हेंज पण आहे. म्हणजे एक तर तुम्हाला प्रेमात फसवलं जातं, प्लॅन्ड, एव्हरीथिंग इज प्लॅन्ड, अँड देर इज ब्रेकअप. आणि ब्रेकअप नंतर जो काय माल असतो, सेक्स, सगळे न्यूड्स असतात किंवा लाईव्ह स्ट्रीम्स असतात, ते घेऊन तुमच्यावर रिव्हेंज. म्हणजे एक पार्टी तर नेहमीच दुःखी असते ना ब्रेकअप झाल्यावर, तर त्या पार्टीचा तो वापर करून, त्या कॉन्टेंटचा वापर करून मग इमेजेस शेअर करून किंवा इमेजेस सर्क्युलेट करून. आणि हे लहान मुलांमध्ये पण होतं आहे. द यंगेस्ट केस ऑफ रिव्हेंज extortion we've had is of a 12-year-old child. Oh. So it is happening in schools, it is happening. Parents have to be alert. आपण मोबाईल देतो, तू बस, तुला काय करायचं ते, माझं डोकं खाऊ नको, गॉन आर द डेज. आणि मग आपण पेरेंट्स काय करतो, हायपर इन्वॉल्ड. म्हणजे इतकं हेलिकॉप्टर पेरेंटिंग कर की त्याला जगूच द्यायचं नाही अजिबात मुलाला. काही नॉर्म्स असतात ते तुम्ही फॉलो करा. मुलांशी बोला. आपण मुलांशी बोलत नाही. कम्युनिकेशन इज मिसिंग फ्रॉम आवर फॅमिलीज टुडे. वी आर ऑल चॅटिंग बट वी आर नॉट टॉकिंग. सो देर हॅज बीन अ व्हेरी क्रिटिकल शिफ्ट इन आवर बिहेवियर्स एव्हर सिन्स द पॅन्डेमिक विथ डिजिटल डिव्हायसेस कमिंग इन टू आवर लाईफ्स. एक्स्टॉर्शनचे रिव्हेंज आहे, फोटोमॉर्फिंग आहे, सेक्सटॉर्शन आहे. एक खूप क्रिटिकल ॲस्पेक्ट आहे, त्याला म्हणतात चाइल्ड अब्यूज मटेरियल. त्याला आधी म्हणायचे चाइल्ड पोर्नोग्राफी, म्हणजे मुलांचे लैंगिक शोषण केल्याचा कॉन्टेंट, एक्स्ट्रीम. सो त्याला पोर्नोग्राफी म्हटलं जात नाही, कारण पोर्नोग्राफी या शब्दात लिगली कन्सेंट येतो. इज इट? या. सो पोर्नोग्राफी इज मेंट फॉर अडल्ट, इट्स नॉट मेंट फॉर चिल्ड्रन. सो इट मीन्स देर इज कन्सेंट. चाइल्ड पोर्नोग्राफीच्या ऐवजी आता त्याला चाइल्ड सेक्स अब्यूज मटेरियल म्हटलं जातं किंवा बाल लैंगिक शोषण सामग्री असं त्याला म्हटलं जातं. आणि दिस इज अ टर्म वी शुड बी युझिंग. तर हे नक्की काय आहे, तर चाइल्ड ऑनलाईन ग्रूमिंग हा एक प्रकार आहे ज्याच्यात मुलांचं लैंगिक शोषण ऑनलाईन स्पेसेसमध्ये होतं. बरेचदा लोक म्हणतात की टच करे बगैर कैसे सेक्शुअल अब्यूज हो सकता है. तर व्हेरी क्रिटिकल एक्झाम्पल की मैत्री होते, पॉपअप येतो, किंवा गेमिंगमध्ये मुलं गेमिंगमध्ये बरेच बोलतात की मेरा बहुत बुली हो रहा है डिस्कॉर्ड पे. डिस्कॉर्ड एक प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यावर तुम्ही लाईव्ह स्ट्रीम करता आणि खूप मुलं असतात त्याच्यावर. आणि हा गेमिंग प्लॅटफॉर्म आहे का? सर्व्हर आहे तो, त्याच्यावर तुम्ही गेम स्ट्रीम करू शकता, लाईव्ह तुमचा कॉन्टेंट स्ट्रीम करू शकता. तर काही चांगले प्लेयर्स असतात, काही चांगले प्लेयर्स नसतात. जे नसतात त्यांच्यावर सायबर बुलिंग होतं. आणि टुडे 1 out of 3 चिल्ड्रन इन आवर कंट्री आर बुलीड फ्रॉम माइल्ड, मॉडरेट टू सिव्हिअर. वी हॅव लॉस्ट चिल्ड्रन बिकॉज ऑफ सायबर बुलिंग. कारण त्यांना घरी जाऊन सांगताच येत नाही की त्यांच्यावर किती प्रकारचं बुलिंग शाळेत होतं. म्हणजे बुलिंग म्हणजे खूप वाईट बोलायचं. आणि सायबर बुलिंग हा प्रकार आहे. सायबर बुलिंग इज बिग. म्हणजे 1 out of 3 इन इंडिया, आपला करंट रेकॉर्ड, फ्रॉम द एज ऑफ 6 years. काय असतं त्याच्यात? त्याच्यात मुलांना खूप वाईट बोललं जातं, त्रास दिला. आपण रॅगिंग कसं करतो शाळेमध्ये, आता अँटी रॅगिंग पॉलिसीज काढल्यात. रॅगिंग इन ऑनलाईन स्पेस इज कॉल्ड सायबर बुलिंग. पण मग ती मुलं ऑनलाईन काय गेम्स खेळत असतात? गेम्स खेळत असतात, ते प्लॅटफॉर्म्सवर असतात, सोशल मीडियावर, इंस्टाग्रामच्या ग्रुप्सवर असतात, किंवा वेगवेगळे ॲप्स आहेत ज्याच्यात ते एकत्र मिळून खेळतात किंवा चॅटिंग करतात, व्हिडिओ स्ट्रीम लाईव्ह करतात. तर अनेक असे प्लॅटफॉर्म्स आहेत जिथे लोक एकत्र येतात, नोन अननोन, स्ट्रेंजर्स, नोन, एव्हरीबडी, सगळे एका प्लॅटफॉर्मवर असतात. आणि काही ना काही कारणांनी त्यांना त्रास दिला जातो. तर काय कारण असू शकेल, तर यू डिडंट परफॉर्म वेल. बॉडी शेमिंग इज हॉरिबल. म्हणजे आपण इतक्या प्रमाणात बॉडी शेम होतो इंटरनेटवर. म्हणजे तुम्ही सेलिब्रिटीजचं तर ट्रोलिंग बघतच असाल, पण एक सगळ्यांबरोबर होतं का, कारण इंटरनेट इज अ फ्री स्पेस. पण आपल्याला हे कळत नाही की आपण इंटरनेटवर जो शब्द टाकतो तो पुढच्या 1000 वर्षानंतर पण तो रिट्रीव्ह करून काढला जाऊ शकतो. इट्स एव्हिडन्स, इट्स युअर डिजिटल एव्हिडन्स दॅट यू लिव्ह बिहाइंड. आणि तो नंतर आपण रिट्रीव्ह करून यू कॅन बी इन बिहाइंड बार्स फॉर वॉट यू हॅव रिटन. पण फ्रीडमच्या नावाने आपण जे लिहितो इज डेरोगेटरी फॉर समबडी एल्स, हे लक्षातच येत नाही. पॉलिटिशियन्स असू दे, सेलिब्रिटीज असू दे, लोकल कॉमन पीपल असू दे, पण ती पॉवर असल्यामुळे आपण वाटेल ते बोलू शकतो. हा जो ॲटिट्यूड किंवा हा जो गैरसमज लोकांचा आहे, दॅट हॅज टू ब्रेक. आणि सायबर बुलिंगमध्ये तर मुलांना, वी हॅड चिल्ड्रन कट देअर आर्म्स और अटेम्प्ट
टू किल देमसेल्व्स. का? कारण कोणाला जाऊन सांगायचं की मला मुलं त्रास देतात. आई वडील घाबरतात मुलं, कारण मोबाईल घेऊन येतील आई वडील, फोन मिळणार नाही, किंवा वयाने लहान किंवा मोठं कोणीतरी त्रास देतं आहे आणि आई वडील बोलत नाही आणि ॲक्सेप्टही करत नाही बरेचदा. तर असे अनेक चॅलेंजेस हल्ली आम्हाला मुलांबरोबर. आम्ही आता 17 लाख मुलांपर्यंत रिस्पॉन्सिबल नेटिझमचं काम पोचवलं आहे. हॉरेंडस केस स्टडीज, म्हणजे एव्हरी डे इज अ चॅलेंज फॉर अस की आज आता काय नवीन येत आहे. कारण ह्याला काही एक तर ग्राउंड लेवल सपोर्ट नाही कोणाचा, कोणाकडे जाऊन मदत मागायची हे माहिती नाही, आणि ह्याचं प्रमाण इतक्या लवकर, कारण टेक्नॉलॉजी ज्या स्पीडनी आपल्याकडे आली आहे आपण कोप नाही करू शकत आहे. लाईक नाव AI, डीप फेक्स तर इज. मी त्याच्याबद्दल विचारणारच होते की डीप आणि डीप फेक त्याच्यामध्ये खूपच क्राईम होत असेल ना. डीप वेब अँड डार्क वेब आर द, काय म्हणतात त्याला, अंडरवर्ल्ड ऑफ द इंटरनेट. म्हणजे आपलं कसं रिअल लाईफमध्ये अंडरवर्ल्ड असतं, दॅट्स दी अंडरवर्ल्ड ऑफ द इंटरनेट. म्हणजे आपण जे वापरतो ते 10% सरफेस वेब, त्याच्या खाली 40% डीप वेब. म्हणजे तिकडे क्रिडेन्शियल इन्फॉर्मेशन असते पण ती ॲक्सेस डिनाय टू अ लॉट ऑफ पीपल. त्याच्या खाली 50% डार्क वेब, जिकडे क्राईम. सो नॉर्मल, डीप आणि खाली डार्क. ओके. 7वीतला एक मुलगा आम्हाला म्हणाला की अगर तुम्हारा सेशन बहुत अच्छा था, कभी भी तुमको ड्रग्स वेपन्स कुछ चाहिए तो मैं ट्रेड करता हूँ डीप वेब डार्क वेब में. म्हणजे आम्ही येस बॉस. मुलं देर आउट देर, म्हणजे मुलांना माहिती आहे हे सगळं. त्यामुळे अजून मुलांची संवाद साधणं आणि टॉकिंग टू देम अबाउट कीपिंग देम अवे फ्रॉम क्राईम्स. कारण इतकं सोपं झालं आहे. यू कॅन जस्ट ॲक्सेस द इंटरनेट अँड बिकम अ क्रिमिनल ॲट एनी गिवन पॉईंट इन टाईम ऑर गेट पुल्ड इन टू एनी काइंड ऑफ क्राईम ऑल्सो. सो डीप वेब डार्क वेब हा वेगळाच पूर्ण प्रकार आहे. पण डीप फेक म्हणजे आपण जे मॉर्फिंग म्हणतो की चेहऱ्याखाली कॉपी पेस्ट केले ते कळतं, there is distortion there. पण deep fake is the app is looking into my body to see what is inside and replicating it with the voice of my own. म्हणजे this is 5 times or 10 times ahead of a photomorphed image. त्याच्यामुळे ते आयडेंटिफाय करणं पण खूप कठीण आहे. म्हणून आता गव्हर्नमेंट हेच करते की दे आर कमिंग अप विथ स्ट्रॅटेजीज टू कॉम्बॅट डीप फेक ग्लोबली. पण एव्हरीबडी स्ट्रगलिंग इन दिस स्पेस. तर इट इज डार्क अँड इट इज डिंजी ऑल्सो. पण मग ह्या मुलांना ॲक्सेस कसा मिळतो? म्हणजे 12 आणि 13 आणि 14 वर्षाची मुलं जेव्हा आपण जसे जस्ट नुसते शिकत असतो इंटरनेट कसं ॲक्सेस करायचं, कशी वेबसाईट, ह्यांना ॲक्सेस कुठून मिळतो आणि त्यांच्याकडे एवढा वेळ असतो का? हो, खूप वेळ असतो. रात्रभर असते ना त्यांच्याकडे. दे डोंट स्लीप एट नाईट. म्हणजे द जनरेशन दॅट वी आर टॉकिंग ऑफ टुडे, 3च्या आधी झोपत नाही कोणी. बॅक टू स्कूल द नेक्स्ट डे. आणि मुलांना टेक्नॉलॉजी बद्दल आपल्याहून निदान 70% जास्त माहिती असतं आणि तो गॅप आपण कधीच ब्रिज करू शकणार नाही. कारण नवीन ज्या गोष्टी येतात ते ह्या एरामध्येच जन्माला आलेली मुलं आहेत. त्याच्यामुळे त्यांना आपल्यापेक्षा, त्याला आम्ही TQ म्हणतो, टेक्नॉलॉजी क्वोशंट. अँड द इक्वेशन वी हॅव इज अ हाय IQ, हाय EQ, हाय TQ मेक्स यू अ रिस्पॉन्सिबल नेटिझन. कारण या तिन्ही क्वोशंट्स महत्त्वाचे आहेत टू बी रेझिलियंट अँड टू बी फ्रॉड फ्री इन सायबर स्पेस. आणि म्हणून मुलांना आम्ही हे सांगतो की यू बी रिस्पॉन्सिबल फॉर द पॉवर ऑफ टेक्नॉलॉजी दॅट यू यूज. इट कॅन नॉट बी मिसयूज्ड अगेन्स्ट एनीबडी एल्स. Though it is a power and you have control over it, it has to be used for good. It has to be used for betterment and for positive content. आणि असे खूप आहेत मुलं आमच्याकडे जे खरंच खूप छान कॉन्टेंट करतात. रिस्पॉन्सिबल गेमर्स आमच्याकडे आहे जे एज वाईज गेम खेळतात. सो डू यू नो व्हॉट इज द एज फॉर PUBG? No, I don't, but I know that everybody is playing PUBG. So it is a blacklisted game because everybody seems to have died playing it, you know. That's the image it has built. But it is a 16+ game. And there is sexual content in it. There is a lot of violence which is age inappropriate. तर मग तो 16 एज ग्रुप आहे हे लोकांना माहितीच नाही. आईवडिलांना पण नाही. मुलांना माहिती असून आईवडिलांना कळत नाही किंवा सांगत नाही. तर एज अप्रोप्रिएट गेम खेळणं हे मुलांना आम्ही शिकवल्यानंतर दे आर कन्व्हिन्स्ड. They said, like we can't vote, like we can't drive when we are underage, we will not play age inappropriate games. I think that is one of the most phenomenal achievements we've had. कारण एखाद्या लहान मुलाला 70 मुलांच्या वर्गाच्या अगेन्स्ट जाऊन हे क्लेम करणं that I will not play a game which is age inappropriate is a big challenge. कारण the peer pressure is tremendous. म्हणजे तो अख्खा वर्ग खेळतोय आणि मीच एकटा नाही म्हणतोय. पण हे अक्रॉस सोशो इकॉनॉमिक आहे का? ट्रायबल, सेमी अर्बन, रुरल, अक्रॉस. ट्रायबलची मी एक केस सांगते. गेले 1 year वी बीन वर्किंग विथ अ लॉट ऑफ ऑर्गनायझेशन्स. 14 वर्षाची मुलगी
भेटली 3 मुलांना हु आर फ्रॉम अ डिफरंट स्टेट, मायनर्स अगेन. इकडे सांगते, आय एम बीइंग ट्रीटेड व्हेरी बॅडली बाय माय पेरेंट्स, प्लीज मला तुम्ही इकडून घेऊन जा. इंस्टाग्रामवर ती मायनर मुलं येतात, त्यातला एक 5वीतला मुलगा. इकडे येतात ट्रेननी, फिरतात सगळीकडे, तिला अब्यूज करतात सेक्शुअली आणि मग तिला घेऊन जातात. तर रेल्वे पोलीस त्यांना पकडतात आणि मग देर ऑल नाव इन द juvenile justice home because in this thing because they're all minors, run away from home, sexual assault, multiple cases. मुलांना विचारलं तर मुलं म्हणतात की क्या इनकी शादी करवा दो, हो गया इनका घर बस गया. So what is the impact of what is being happening on the internet is not known. How children perceive, what children are consuming, how they're looking at it or using and applying it. These conversations have to be had, which is why I thought this is a very important platform to talk about it. आता तू म्हणालीस त्याप्रमाणे हे गेमिंग हे खूपच म्हणजे अक्षरशः इट इज अ ह्यूज इंडस्ट्री आणि मोठ्या मोठ्या कंपनीज दे आर पुटिंग बिलियन्स. आणि हे मला वाटतं गेम जेव्हा बनवतात तेव्हा त्यांची ते एक सायकॉलॉजी त्यांनी एक बघितलेली असते की हे आत शिरलं की तुम्हाला बाहेर पडता यायला नाही पाहिजे. तर गेमिंग काय, गॅम्बलिंग, ट्रेडिंग, दॅट इज अ वर्ड कॉल्ड एडिक्टेड बाय डिझाईन. एडिक्टेड बाय डिझाईन त्याच्या कॉन्सेप्टवर बनलं आहे ते. म्हणजे दिस एक्झाम्पल आय गिव्ह एव्हरी सिंगल टाईम की नेटफ्लिक्सचा लोगो, यू नो व्हॉट डू यू सी इन द लोगो नेटफ्लिक्सचा? एन. इट्स दी ओनली रेड कलर एन. पण इट्स नॉट एन. दे आर आपल्या रिमोटच्या 2 पॉजच्या अशा लाईनी असतात आणि दॅट स्लॅश्ड मीन्स बिंज वॉच. हो. So that's the concept behind it. It is binge watch. No, you can't stop watching. So that's addicted by design. तुमच्या मोबाईलवरचे ॲप्स, त्याचे कलर्स, त्याचे प्लेसमेंट, त्याचे पॉपअप्स, एव्हरीथिंग इज कस्टमाइज्ड टू गेट यू हुक्ड ऑन टू युअर डिव्हाइस. आणि मुलं गॅम्बलिंग, ट्रेडिंग, बिग टाईम. 9 लाख रुपये कालचीच केस. काय 10 वर्षाचा मुलगा, काश्मीरचा. आम्ही काही ऑर्गनायझेशनबरोबर काम करतो तिकडे. त्यांचा फोन आला की एक मुलगा खेळत होता, गॅम्बलिंगमध्ये इन्व्हॉल्व्ह झाला आणि त्याचे वडील बिझनेसमॅन होते आणि त्यांचे 9 लाख रुपये गेले. सो वी आर जस्ट फिगरिंग आउट व्हॉट टू डू नाव. कालच आलेली केस आमच्याकडे होती. मग त्यांनी कसे काय वडिलांचे पैसे वापरले? बँक अकाउंट सिंक्ड, नो मोबाईल. वडिलांचा मोबाईल घेतला आणि केलं. आणि मुलांना अंदाज येत नाही ना पैसे किती जात आहेत. खेळायला लागले की यू वॉन्ट टू गो टू द नेक्स्ट लेवल, यू वॉन्ट टू बाय बिगर थिंग्स टू लुक बेटर इन द गेम. स्किन म्हणतात त्याला. म्हणजे एक मुलगा आता आमच्याकडे होता, तर आम्ही गेमिंग ॲडिक्शनवर पण बरंच काम करतो, गेमिंग किंवा इंटरनेट ॲडिक्शनवर, अदर दॅन प्रोव्हाइडिंग सपोर्ट टू विक्टिम्स. तर तो 10,000 माझी पॉकेट मनी आहे, पण मी ट्रेडिंग, गेमिंग आणि गॅम्बलिंगमध्ये करतो अँड आय अर्न 80,000 रुपीज अ मंथ क्रिप्टो. वय वर्ष 13. सो दॅट्स वे दे आर टुडे. पण मग त्यांना हे ॲडिक्शन मुद्दामून त्या प्रकारे तू म्हणते डिझाईन केलं जातं, बरोबर आहे. पण ह्याचबरोबर कुठेतरी आईवडिलांशी बोलणं नाही, संवाद नाही आणि आपल्याला काय हवंय ते एखाद्या गोष्टीच्या मागे धावायचं, पिअर प्रेशर, अशा कितीतरी गोष्टी असतात नाही का? ॲब्सोल्युटली. म्हणूनच तो चॅलेंज खूप मोठा आहे की मुलांना डिसिजन मेकिंग फॅक्टर नाही आहे ना, तेवढी मॅच्युरिटी का नाही आपण म्हणतो, कारण दे कॅन नॉट डिसाईड व्हॉट इज सेफ, प्रॉबब्ली अनसेफ फॉर देमसेल्फ खूपदा. किंवा ते त्याच्या आहारी जातात हेही कळत नाही. कळत असूनही त्यांना काय करावं कळत नाही. आणि बरेच पेरेंट्स आमच्याकडे येतात आणि म्हणतात की मॅडम फेज आहे, निकल जाएगा. कोणीही फेजमधनं निघत नाही. म्हणून त्या रेड फ्लॅग्स महत्त्वाच्या की तुम्ही अर्ली स्क्रीनिंग, अर्ली डिटेक्शन लीड्स टू अर्ली इंटरव्हेन्शन अँड सपोर्ट. तर मूल जेवत नाही आहे, सडनली व्हेरी रिक्लूज, सडनली व्हेरी विड्रॉन, ओव्हर्टली एक्सप्रेसिव्ह अबाउट इमोशन्स, घरात राहायला मागत नाही. आणि त्याच्यात बरेच फॅक्टर्स असतात, फॅमिली प्रेशर्स किंवा डिस्प्यूट बिटवीन फॅमिलीज बरेच असतात. प्लस ॲट द सेम टाईम द डिव्हाइस इज सो इंटरेस्टिंग. म्हणजे त्याच्यात डोकं न लावता आय कॅन एंगेज फॉर लाईक हंड्रेड्स ऑफ आवर्स कंटिन्युअसली. त्यामुळे ते कॉम्बॅट करायला काही मेकॅनिझम नाही आहे ना आपल्याकडे. मग तुझ्याकडे असं स्टॅटिस्टिक्स आहे का की म्हणजे ॲट द ग्लोबल लेवल आणि ऑल्सो ॲट द लेवल ऑफ इंडिया, त्याच्यामध्ये सुद्धा अर्बन आणि रुरलमध्ये, की आजकाल सगळ्यांकडे स्मार्टफोन असतो, तर किती मुलांची ॲडिक्टिव्ह बिहेवियर आहे?
आत्ता एक स्टडी चालू आहे त्याच्यावर, कारण इट्स अ व्हेरी न्यू डोमेन, त्यामुळे डेटा काहीच नाही आहे त्याच्यात. पण आम्ही गोव्यात खूप काम करतो. आम्ही इंडियाज फर्स्ट सायबर वेलनेस सेंटर गोव्यात 2 वर्षापूर्वी सुरू केलं, आणि दॅट इज अ सेंटर दॅट प्रोव्हाइड्स फ्री aid to all victims, screening for internet addiction, and plus education of all schools free of cost. तो I think it's phenomenal in terms of the first center of the country. तर तिथे आम्ही इंटरनेट ॲडिक्शनची स्केल मुलांबरोबर इम्प्लिमेंट करतोय, आणि साधारण 40% मुलं ॲव्हरेजच्या अबाव स्कोर करतात इन एव्हरी फॉर्म, एव्हरी क्लास दॅट इज फिल्ड. पण आता त्याच्यातही देर आर रेंजेस, म्हणजे इट्स नॉट जस्ट द टाईम. तुम्ही एंगेज किती आहात. तुम्ही 2 तास जरी खेळत असला आणि इतके एंगेज आहात की तुम्हाला आजूबाजूचं काही भानच नाही, जेवणा खाण्याचं भान नाही, देर आर डिफरंट इंडिकेटर्स, फॅक्टर्स दॅट विल देन इव्हेंच्युअली टेल यू ओके दिस इज बॉर्डरलाईन डिपेंडन्सी किंवा सिव्हिअर टू मॉडरेट. तर पण हा एक सायकोलॉजिकल प्रॉब्लेमसुद्धा आहेच, नाही का? आहेच. मग ह्याच्यावर आईवडिलांनी, म्हणजे तू जे म्हणालीस ना की रेड फ्लॅग्स, तर असे कोणते रेड फ्लॅग्स आहेत की ज्यामुळे प्रिव्हेन्शन इज ऑलवेज बेटर दॅन क्युअर, पण बाय द टाईम आईवडिलांना कळेपर्यंत परिस्थिती हाताबाहेर गेलेली असते. आणि असं पण होऊ शकतं का गं की ठीक आहे आपण एकदम अलर्ट कधी होतो जेव्हा आपले पैसे जातात, पण पैशापेक्षा माझ्या मते जास्त डेंजरस ही जी मुलांची बिहेवियर आहे आणि जो सेक्शुअल कॉन्टेंट जो शेअर केला जातोय तो फार माझ्या मते धोकादायक आहे, नाही का? डेफिनेटली आहेच. मग त्याच्यावरच आमचं काम खूप प्रिव्हेंटिव्हवर चालतं की तुम्ही इंटरनेटवर काय करता, काय करायला हवं आणि काय करायला नको. सो आर एज्युकेशन मॉड्यूल्स आर बेस्ड ऑन दॅट फॉर चिल्ड्रन अँड फॉर पेरेंट्स. 5 इम्पॉर्टंट रेड फ्लॅग्स आई वडिलांसाठी. एक, नंबर ऑफ आवर्स ऑफ एंगेजमेंट. म्हणजे आज अर्धा तास खेळतोय ना, तर उद्या 2 तास 3 तास तो वाढतच जाईल, आणि नो रिग्रेट रिमॉर्स. म्हणजे बरेचदा काही फरकच नाही पडत. म्हणजे मी हे नेहमी सांगते की मूल खेळत असेल आणि आई 50 वेळा ओरडून सांगते की जेवण तयार आहे, जेवायला ये, आणि ऐकत नाही. जेव्हा आपण मोबाईल खेचून घेतो, तो जो एक लुक आपल्याला मूल देतं की मारी ना डालू तुमको अभी के अभी, वी ऑल बीन दे डन दॅट. सगळ्यांच्या घरी हे झालेलं आहे. पण तेव्हाचा जो रिस्पॉन्स किंवा ते अग्रेशन, व्हायलन्स, आमच्याकडे अशा केसेस आहेत ज्याच्यात फोन खेचून घेतल्याने आईवडिलांना बेदम मुलांनी मारलं आहे. म्हणजे आईवडील हॉस्पिटलमध्ये, मुलगा जेलमध्ये, अशाही केसेस आलेल्या आहेत. सो ती वेळ येईस्तोवर का थांबायचं? बिकॉज यू डोंट वॉन्ट टू ॲक्सेप्ट, का तुम्हाला लक्षातच येत नाही आहे ग्रॅव्हिटी काय? लक्षात तर येतं, पण त्याच्यावर काय करता येईल हे माहीत नसतं. तर बरेचदा मी म्हणतो तुम्ही फोन करा, बाहेरून मदत मागा. आणि अशा सिच्युएशनमध्ये मदत मागणं इज अ साईन ऑफ सपोर्ट. नो, यू आर नॉट ओनली वॉन्टिंग टू हेल्प. तर बरेचदा आम्ही मग पेरेंट्सला सांगतो की वाट बघू नका, हे काय बरं होणार नाही आहे, इट विल ओनली ॲग्रिवेट. तर तुम्ही ते जेवण खाण डिस्रप्ट, academic performance drop, social behaviors impacted terribly, म्हणजे either too social or completely withdrawn and antisocial, violence and sexual behavior, म्हणजे मुलं सेक्शुअल बिहेवियर पण डिस्प्ले बरेचदा करतात. तर या सगळ्या अदर दॅन नॉर्मल आहेत. म्हणजे तुम्ही तुमच्याहून जास्त तुमच्या मुलाला कोणीच ओळखू शकत नाही, आणि जर ॲज अ पालक तुम्हाला हे ओळखू नाही आलं, इट इज रिअली सॅड. आता हे जे तू म्हणते फ्रॉडस्टर्स आहेत, हॅकर्स आहेत, तर ते कुठून ऑपरेट करतात? म्हणजे त्याच जॉग्राफिकल एरियामधनं, म्हणजे इंडियामधनं का, म्हणजे इज इट इंटरनॅशनल बॉर्डर्स और कसं, म्हणजे हाऊ डू दे ऑपरेट? सो इट इज एव्हरीवेअर. कुठे इकडे पण आपल्या बाजूला कोणीही असू शकेल ऑपरेटिंग फ्रॉम एनिवेअर. इट जस्ट नीड्स अ गुड वायफाय, अ डिव्हाइस अँड इंटेलिजन्स, जे सगळ्यांकडे हल्ली मुलांकडे असते. असं म्हटलं जातं की लोअर सोशो इकॉनॉमिक स्टार्टाला याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून, तर मुलांची टेंडन्सी टेक्नॉलॉजीकडे जास्त आहेच. म्हणजे देअर टेक्निकल स्किल्स आर हायर, ते जास्त एंगेज त्यांना केलं जातं. पॉकेट्स ऑफ डिफरंट स्टेट्स ज्याच्यामध्ये असं इन्व्हॉल्वमेंट होतं. बट देअर इज ॲक्च्युली नो बाउंड्री ऑर देअर इज नो कॅटेगरी ॲज टू हू कॅन बिकम अ सायबर क्रिमिनल अँड हू कॅन नॉट, अँड वेअर दे कॅन ऑपरेट फ्रॉम. पण म्हणजे मग सपोज असं काही घडलं, तर आपण आहोत महाराष्ट्रात, तर कॅन यू ट्रेस इट बॅक टू हू हॅज डन, अँड देन मग अशा वेळेला काय ॲक्शन घेतली जाते आणि जायचं कोणाकडे? सो युजली काय होतं की क्रॉस बॉर्डर म्हणतात त्याला, स्टेट बॉर्डर्स. म्हणजे आता आपण इकडे बसलो आहे, क्राईम महाराष्ट्रात झालं आहे, क्रिमिनल आहे कर्नाटकात, तर ट्रेस तर होतो सायबर क्राईम 500%. पण आपली टीम इकडून तिकडे जाण्यात
ते इन्व्हेस्टिगेशन करण्यात एका क्राईमसाठी 4 लोक इन्व्हेस्ट करून पैसे जेवढे जातात, वी डोंट हॅव द रिसोर्सेस अँड मॅनपॉवर फॉर दॅट. दिवसाला प्रत्येक पोलीस स्टेशनला जर 50 सायबरच्या केसेस येत असतील, वी डू नॉट हॅव द रिसोर्सेस फॉर दॅट. म्हणूनच आता गव्हर्नमेंट इज बिल्डिंग दीज लॅब्स अँड सायबर रिसोर्सेस ॲटलिस्ट इन इंडिया टू स्ट्रेंथन दॅट कपॅसिटी ऑफ लॉ एन्फोर्समेंट वर्कर्स. हे तर इंडियातलं इंडियात झालं. क्रॉस बॉर्डर म्हणजे अक्रॉस द कंट्री. क्राईम इथे झाला, इट इज कमिटेड फ्रॉम लेट्स से नायजेरिया, मग तर अगदीच म्हणजे गॉन, बिकॉज त्यांचे कंट्री लॉज आपले कंट्री लॉज वेगळे आहेत. म्हणून सायबरला बॉर्डरलेस क्राईम्स असं म्हटलं जातं, बिकॉज इट कॅन हॅपन फ्रॉम एनीवेअर टू एनीबडी, सो हॅव्हिंग अ कॉमन पॉलिसी ऑन हाऊ अ पर्टिक्युलर सिच्युएशन शुड बी ॲड्रेस्ड. तर ह्या बॉर्डरलेस क्राईममध्ये सेक्शुअल ऑफेन्सेस अगेन्स्ट चिल्ड्रन इज ऑन हायेस्ट डिमांड. And this is the most critical crime against children and the whole world is together on it. आणि अशा वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनचे कोएलिशन आहे, जसे इकमेक आहे, म्हणजे मिसिंग अँड एक्सप्लॉयटेड चिल्ड्रनसाठी त्यांचं नॅशनल आणि इंटरनॅशनल सेंटर्स आहेत. खूप कंट्रीज त्याच्या पार्ट आहेत त्याच्या. तसंच आम्ही इंडिया त्याचे पार्टनर्स आहोत. या प्लॅटफॉर्मवर त्यांनी जो ती स्टॉप NCII म्हणून प्लॅटफॉर्म क्रिएट केला आहे, ज्याच्यावर नॉन कन्सेन्च्युअल इंटिमेट म्हणजे माझ्या परवानगीशिवाय काढलेली किंवा शेअर केलेली न्यूड कॉन्टेंट, तो समजा आपण रिपोर्ट केला तर त्याची एक हॅश क्रिएट होते आणि ती हॅश NCII स्टॉप NCII सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर सर्च होते, म्हणजे अगदी साईट्स, सोशल मीडिया, गेमिंग, आणि ती हॅशच्या माध्यमातून सर्च होते. सो युअर इमेज इज नॉट डिस्प्लेड. दिस इज रेव्होल्युशनरी. ती हॅशच्या माध्यमातून सर्च होते आणि ती निघून जाते. सो इट्स रिमूव्ड, इट डझंट स्टे देअर. सो आय थिंक दॅट इज व्हॉट इज कमिंग अप नाव. आणि म्हणून आम्ही म्हणतो लोकांना की जसं स्टॉप NCII ॲडल्टसाठी आहे, तसं टेक इट डाऊन मायनर्ससाठी पण आहे. takeitdown.necmec.org अशा वेबसाईट्स आहेत जिथे तुम्ही सर्च डेफिनेटली रिपोर्ट करू शकता. आणि नाहीतर आम्ही आहोतच. सो आय विल डेफिनेटली अर्ज पीपल थ्रू युअर मीडियम टू रीच आउट फॉर हेल्प, कारण हेल्प इज फ्रीली अवेलेबल. ते सहन करून जीव जाण्यापेक्षा मदत घेऊन वेळेत सावरणं हे नक्कीच कधीही महत्त्वाचं आणि चांगलं आहे आपल्यासाठी. सो थ्रू युअर प्लॅटफॉर्म इफ वी कॅन आस्क पीपल टू. येस, ऑफकोर्स वी आर गोइंग टू डू दॅट. तर मला एक सांग, आता तू म्हणाली सायबर वेलनेस, म्हणजे इतके दिवस आम्ही हेल्थ वेलनेसचे अनेक प्रकार बघायचं, तर आता हे नवीन उदयाला आलेलं आपण म्हणू शकतो. तर त्या सायबर वेलनेसमध्ये काय काय येतं ते जरा एक शेवटचं एक आपल्या दर्शकांना सांग. तर सायबर वेलबिंग म्हणजे होलिस्टिक वेलबिंग विच इन्क्लूड्स टेक्नॉलॉजी, लीगल, सोशल अँड इमोशनल. तर ह्या 4 मीडियम्समध्ये आपल्याला त्रास होऊ शकतो. एखादा सायबर क्राईम आपल्याबरोबर झाला तर त्याच्यामध्ये सायकोलॉजिकल ट्रॉमा डेफिनेटली असतो. काही टेक्निकल इश्यूज असतातच त्याच्यामुळे तो होतो. लीगल इम्प्लिकेशन्स असतात, समोरचा आपल्याला काहीतरी क्राईम करत असतो म्हणून तो लीगल असतो. आणि ओव्हरऑल वेलबिंग इन सायबर स्पेस म्हणजे आमचं कोर काम आहे मेंटल वेलबिंग इन सायबर स्पेस. वी वॉन्ट टू मेक इंटरनेट अ हॅपी इन्क्लुझिव्ह स्पेस फॉर ऑल, एस्पेशली चिल्ड्रन, विमेन अँड अडल्ट्स. कारण आपण ज्या जगात जगतोय ते आपल्यासाठी सेफ असणं खूप महत्त्वाचं आहे आणि ती सेफ बनवण्याची रिस्पॉन्सिबिलिटी आपणही घेतली पाहिजे. माय डॉटर हॅड टोल्ड मी वेन वी स्टार्टेड दिस वर्क, शी सेड वेन पीपल आर युझिंग इंटरनेट इट इज देअर इंडिव्हिज्युअल रिस्पॉन्सिबिलिटी टू मेक शुअर इट इज सेफ. म्हणून रिस्पॉन्सिबल नेटिझम हे नाव आम्ही ठेवलं की रिस्पॉन्सिबल नेटिझमचा अर्थ की प्रत्येक जणांनी इंटरनेट वापरायची जबाबदारी घेतली पाहिजे आणि तरच इंटरनेट एक सेफ स्पेस सगळ्यांसाठी होऊ शकेल. आणि सायबर वेलनेस इज गोईंग अबाव security, safety. It's about well-being. So while we are going to be living in the technological world, how do we look after ourselves and make the world peaceful and safer for others? Which is why cyber wellness was born. आय थिंक हे खूप अमेझिंग काम करतेस तू, नाही का? आणि फारच रिक्वायर्ड आहे आणि त्याची व्याप्ती एवढी आहे की मला असं वाटतं आपल्याला एवढ्या छोट्या वेळात ते कव्हर करणं कठीण आहे. पण तू इथे आलीस आणि काही नाही तर ॲटलिस्ट याचा एक काहीतरी आपण सरफेस तरी स्क्रॅच केला असं मी म्हणू शकते. आणि आता क्राईम तर वाढतच जाणार आहे, त्यामुळे आपल्याला काळजी घेणं, खबरदारी घेणं, प्रायव्हसी सेटिंग, सिक्रेसी आणि सतत सतर्क राहणं हे खूप जरुरीचं आहेच, नाही का? तर तू
त्याबद्दल जरा तुमचे जे काही हेल्पलाईन नंबर्स आहेत किंवा काय ते जर आपल्या दर्शकांना सांग की कुठल्या नंबरवर त्यांनी फोन केला पाहिजे. म्हणजे गव्हर्नमेंटची एखादी हेल्पलाईन असेल, तुमची हेल्पलाईन असेल, की माझ्या बाबतीत फायनान्शियल फ्रॉड झाला तर तू जसं म्हणतं हा मी टॅटू करून घेतला तर फायनान्शियल फ्रॉडसाठी हा आहे. इंटरनेटमधून माझ्यावर जर काही एखादा ऑफेन्स होत असेल तर फार भयंकर परिस्थिती होण्यापेक्षा कधी पण हेल्पलाईन इज ऑलवेज बेटर, नाही का? डेफिनेटली. मला असं वाटतं की तुमच्या माध्यमातून जितक्या लोकांपर्यंत आपण सेफ्टीसाठी अपील करू शकू, आणि नॉट जस्ट सेफ्टी, व्हॉट इज द कॉल फॉर ॲक्शन, हा शो बघणारे लोक काय करू शकतात. तर वन, तुमच्या सोसायटीमध्ये तुमच्या मुलांच्या शाळेमध्ये आमचे सेशन्स लावा. हे नक्कीच तुम्ही करू शकता. प्रत्येक जणाला याची गरज असते. तुमच्या सोसायटीच्या सिनियर सिटिझनसाठी ऑनलाईन सेफ्टीचं आमचं एक सत्र लावा. आमचा हेल्पलाईन नंबर मी देणार आहेच. पण तुम्ही, ही सिटिझन्स मूव्हमेंट आहे, ही माझी तुमची मूव्हमेंट नाही आहे. इट इज फॉर एव्हरीबडी. कारण सगळेच ह्याच्यात कधीही फसू शकतात. त्यामुळे ज्यांना आमच्याबरोबर व्हॉलंटिअर करायचं आहे, असे सत्र घ्यायचे आहेत ज्यांना, किंवा आम्हाला डोनेट करायचं आहे, वी आर मोर दॅन हॅपी टू हॅव मनी बिकॉज वी नीड टू सर्वाईव्ह अँड वी आर अ ट्रस्ट. सो वी रन ऑन पीपल्स मनी विच इज वाय द अकाउंटेबिलिटी इज वे हायर. So join us in this entire movement, and our helpline number is 7353107353. या नंबरवर लीगल, टेक्निकल, सायकोलॉजिकल सपोर्ट ऑन कॉल फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल असते, मंडे टू सॅटर्डे 9 to 5. इफ यू मिस आवर कॉल वी गेट बॅक टू यू इन द नेक्स्ट डे टू फॉलो अप ऑन व्हॉट इज हॅपनिंग. गायडन्स मिळतो कुठल्या पोलीस स्टेशनला केस रजिस्टर करायची, टेक्निकल टिप्स काय स्ट्रेंथन तुम्ही करू शकता, अँड इट इज ऑल फ्रीली अवेलेबल. तो हा नंबर तुम्ही तुमच्याकडे असला पाहिजे. गव्हर्नमेंटचा नंबर आहे 1930. cybercrime.gov.in इज द ईमेल ॲड्रेस वे यू कॅन रिपोर्ट युअर कंप्लेंट. तिथे जर काही चॅलेंजेस आले तर आम्हाला फोन करून आमची मदत घेऊन तुम्ही ते रिपोर्ट करू शकता. stopncii.org या प्लॅटफॉर्मवर नॉन कन्सेन्च्युअल इमेज तुम्ही शेअर करून ते रिपोर्ट करू शकता. हे लक्षात ठेवायला कठीण आहे. एक नंबर किंवा 2 नंबर तुम्ही पाठ केले किंवा आमची वेबसाईट बघितली www.responsible.netism.org, सगळी माहिती तुम्हाला तिकडे मिळेल आणि आमच्यापर्यंत तुम्ही कधीही पोहोचू शकाल. सो डोंट बी अफ्रेड ऑफ टेक्नॉलॉजी, एम्ब्रेस इट अँड लिव्ह विथ पीस. थँक्यू सो मच सोनाली. खूप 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 इन्फॉर्मेशन मिळाली आणि मला असं वाटतं ह्या माहितीची सगळ्यात जास्त आज गरज आहे आणि तू आलीस त्याबद्दल सर्व काही तर्फे तुझं खूप खूप थँक्यू सो मच फॉर कमिंग. थँक्यू फॉर दी ऑपॉर्च्युनिटी. तर दर्शकांनो, आजचा एपिसोड तुम्हाला नक्की आवडला असेल आणि आज इंटरनेट फ्रॉड अगदी आपल्यापर्यंत येऊन पोचलेला आहे. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारची मदत हवी असेल तर आम्ही त्याची माहिती तर देणार आहोतच. तुम्ही कधीसुद्धा तुम्ही सोनाली ताईंना फोन करू शकता. त्यांचा वेबसाईट ॲड्रेस आहे, त्यांचा नंबर आहे. तर अशा प्रकारे नक्की मदत मागा. आणि जर तुम्हाला मदत करायची असेल, कारण त्या खूप सुंदर कार्य करत आहेत, तरीसुद्धा जरूर आम्हाला कॉमेंट्समध्ये लिहा. तुमच्या बाबतीत जर असं काही घडलं असेल तरीसुद्धा कॉमेंट्समध्ये लिहा. म्हणजे आपण सोनाली ताईंना कन्सल्ट करून त्यांच्याकडून जे काय आपल्याला ॲक्शन घेता येईल ते सुद्धा तुम्हाला सांगू. आजचा एपिसोड जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण ही आज काळाची गरज आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि परत पुन्हा एकदा भेटू सर्व काहीच्या पुढच्या एपिसोडमध्ये.